नमस्कार. ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं आयोजित विचारमंथन व्याख्यानमालेच्या आजच्या 9व्या पुष्पामध्ये उपस्थित सर्व श्रोतृवर्गाचं ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं मनःपूर्वक स्वागत. आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन आणि आजच्या कार्यक्रमाला बहुतांशी शिक्षक उपस्थित आहेत. त्यामुळे सर्वात प्रथम उपस्थित सर्व तमाम शिक्षक वर्गाला वंदन आणि त्यांना आजच्या शिक्षक दिनाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. विद्यार्थ्याला घडवण्यामध्ये आणि अर्थातच भारताचा नागरिक घडवण्यामध्ये या साऱ्या शिक्षकांचं मोलाचं योगदान आहे. या ठिकाणी उपस्थित शिक्षकांनी जेव्हा विद्यार्थी असताना शाळेमध्ये शिक्षण घेतलं तेव्हा त्याच्या काही काळ आधी शिक्षणामध्ये जी एक पद्धत रूढ होती ती होती छडी लागे छमछम विद्या येई घमघम. त्यामुळं मार खाल्ल्याशिवाय विद्या येतच नाही या मानसिकतेतून पुढं सरकत असतानाच्या मधल्या प्रवासामध्ये आपण शिक्षण घेतलंय आणि त्यानंतर आता मार दिल्याशिवायही मुलांना शिक्षण मिळतं अशा टप्प्यावर आज आपण येऊन थांबलोय हे आपल्या लक्षात आलंच असेल. कारण आज शिक्षक आणि विद्यार्थ्यांपेक्षा पालक जास्त सजग झाले आहेत. त्यामुळं विद्यार्थ्यांना जर एखादी पट्टी मारली, एखादी छडी लागली तर जाब विचारायला पालक आता शाळेमध्ये येऊ शकतात. त्यांना कायद्याचंही पाठबळ लाभलंय. अशा बदललेल्या परिस्थितीमध्ये आज तुम्ही विद्यादानाचं कार्य करताय आणि मग या अनुषंगानं आजच्या या बदलत्या काळानुसार मुलांच्या मानसिकतेमध्ये काही बदल झालाय, पालकांची मानसिकता तर बदललीच आहे. शिक्षण पद्धतीमध्ये वेगवेगळे बदल केले जात आहेत आणि त्यामधून आपल्याला भारताचा आदर्श नागरिक घडवण्याचं एक वेगळं काम आपल्या हातामध्ये आहे. ते आपण कशा पद्धतीनं पार पाडतोय या संपूर्ण विषयासंदर्भात विचार विनिमय करण्यासाठी आज आपण वेगवेगळ्या सामाजिक आणि आर्थिक परिस्थितीमधील विद्यार्थ्यांना घडवणाऱ्या शिक्षकांचे अनुभव, सध्याची शिक्षण स्थिती आणि नागरिक घडवण्याच्या प्रवासातील शिक्षकांचं योगदान या विषयावर ते विचार ऐकण्यासाठी उपस्थित आहोत. आणि या विषयावर आपणा सर्वांशी संवाद साधण्याकरता, आपल्याला मार्गदर्शन करण्याकरता, आपले अनुभव आपल्यासोबत शेअर करण्यासाठी आज या परिसंवादामध्ये सहभागी होणारे सर्व मान्यवर उपस्थित आहेत. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण त्या सर्व मान्यवरांचं स्वागत करूया. श्रीमान दीपक नागरगोजेजी जे बीडवरून खास आजच्या या परिसंवादासाठी इथे उपस्थित झालेत. अनाथ, वंचित, निराधार, बेघर लेकरांचं संगोपन आणि शिक्षण यासाठी बीडमध्ये कार्य करणाऱ्या शांतीवन या संस्थेचे संस्थापक दीपक नागरगोजे यांचंही मनःपूर्वक स्वागत. त्याचबरोबर ठाण्याच्या तीनहात नाक्यावरील पुलाच्या खाली असणारी एक वेगळी शाळा, सिग्नल शाळा, जिचं नाव केवळ ठाण्यातच नाही, मुंबईतच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दुमदुमत आहे. एक वेगळा प्रकल्प, वेगळा प्रयोग म्हणून त्याकडं प्रत्येकजण कुतूहलानं, उत्सुकतेनं पाहतोय. अशा सिग्नल शाळेच्या प्रकल्प प्रमुख आरती परब आज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही मनःपूर्वक स्वागत. त्याचबरोबर ठाण्यातली एक प्रतिष्ठित शाळा जी श्रीमती सुलोचनादेवी सिंघानी या शाळेमध्ये उपप्राचार्य म्हणून सध्या कार्यरत असणाऱ्या ग्लॅडीज कॉब्राल या देखील आपल्या समवेत उपस्थित आहेत. त्यांचंही मनःपूर्वक स्वागत. आणि त्याचबरोबर घडणाऱ्या प्रत्येक घटनेला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ज्या चौथ्या स्तंभाची आपल्याला नेहमीच मदत होते त्या माध्यमातून याच विषयाला अनुलक्षून कार्य करणाऱ्या बालक हक्क शिक्षण या विषयाचा अभ्यास करणाऱ्या पत्रकार महाराष्ट्र टाइम्सच्या श्रीमती यामिनी सप्रे या देखील आज या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचं पुन्हा एकदा आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. आणि आज या ठिकाणी उपस्थित अतिरिक्त आयुक्त सन्माननीय संदीप माळवी साहेब आणि अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे साहेब या दोघांनाही विनंती आहे आपण या सर्व मान्यवरांना व्यासपीठावर घेऊन यावं आणि ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं आणि उपस्थित श्रोतृवृंदाच्या वतीनं आपण त्यांचं मनःपूर्वक स्वागत करावं. श्रीमान दीपक नागरगोजेजी, आरती परब मॅडम, ग्लॅडीज काब्राल आणि यामिनी सप्रे आपणा सर्वांना विनंती आहे कृपया आपण व्यासपीठावर यावं. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण या सर्व मान्यवरांचं स्वागत करूया. संदीप माळवी सरांना विनंती आहे आपण दीपक नागरगोजे सरांचं स्वागत करावं. आम्ही पुष्पगुच्छ देण्याऐवजी ग्रंथबुके देऊन स्वागत करतो अशी एक आगळीवेगळी प्रथा आमच्या ठाणे महानगरपालिकेचे विद्यमान आयुक्त सन्माननीय अभिजित बांगर साहेब यांनी सुरू केली आहे. त्याला अनुलक्षून आपण हे करतो आहोत. श्रीमती आरती परब सिग्नल शाळेच्या प्रकल्प प्रमुख प्रशांत रोडे सर आपल्याला विनंती आहे आपण आरती परब यांचं स्वागत करावं.
श्रीमती सुलोचना देवी सिंघान या शाळेच्या उपप्राचार्य ग्लॅडिस कॉब्राल, आपलंही मनःपूर्वक स्वागत. संदीप माळवी सरांना विनंती आहे आपण काब्राल मॅडमचं स्वागत करावं. आणि पुन्हा एकदा प्रशांत रोडे सरांना विनंती आहे महाराष्ट्र टाइम्सच्या पत्रकार यामिनी सप्रे यांचंही या परिसंवादात आपण स्वागत करावं. सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. प्रशांत रोडे सर आणि संदीप माळवी सरांचे मनःपूर्वक आभार. त्यांना विनंती आहे कृपया आपण प्रेक्षागृहात आसनस्थ व्हावं. सर्व मान्यवरांना विनंती आहे कृपया आपण आसनस्थ व्हावं आणि या सर्वांशी तुमच्या मनातले प्रश्न घेऊन तुमच्या मनातल्या शंकांचं निराकरण होण्याच्या उद्देशानं तुमच्या वतीनं मी राजेंद्र पाटणकर संवाद साधतोय. धन्यवाद. या संपूर्ण परिसंवादाचं सूत्रसंचालन किंवा मुलाखत मान्यवरांची जी घेणार आहेत असे आमचे आकाशवाणीचे राजेंद्र पाटणकर यांचंही ठाणे महानगरपालिकेच्या वतीने हार्दिक आभार आणि स्वागत. पुन्हा एकदा सूत्र पाटणकर यांच्याकडे. धन्यवाद. सुरुवातीला मी म्हटलं त्याप्रमाणे मराठवाड्यामधल्या अनाथ मुलांसाठी, वंचित मुलांसाठी, ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांसाठी, तमाशा कलावंतांच्या मुलांसाठी, रेड लाईट एरियातल्या महिलांच्या मुलांसाठी शिक्षण आणि संगोपनाचं कार्य गेली 22 वर्ष दीपक नागरगोजे करतायत. खरं तर हे खूप कठीण आहे, म्हणजे शिवधनुष्य पेलण्यासारखं आहे. पण त्यांनी ते गेल्या 22 वर्षात लिहिलं या पेललं त्याचं एकमेव कारण म्हणजे थोर समाजसेवक बाबा आमटे यांची विचारधारा ते जपत राहिले. आणि म्हणूनच दुष्काळग्रस्त अशा बीड जिल्ह्यातल्या शिरूर कासार या तालुक्यातील आर्वी इथं शांतिवन आश्रमाची त्यांनी स्थापना केली. आज या प्रकल्पात 0 ते 18 वयोगटातल्या मुलांच्या संगोपनाचं, शिक्षणाचं आणि दत्तक विधानाचं कार्य केलं जातं. 300 मुलांची निवासी व्यवस्था या प्रकल्पात आहे. 0 ते 6 या वयोगटातील मुलांसाठी इथे शिशुगृह आहे. रस्त्यावर टाकून दिलेली मुलं, नको असलेली मुलं, फेकून दिलेली मुलं, संकटात सापडलेली मुलं, अशा वेगवेगळ्या मुलांना या शिशुगृहामध्ये वाढवलं जातं. केंद्र सरकारच्या माध्यमातून कायदेशीर मार्गानं या मुलांचं चांगल्या कुटुंबामध्ये पुनर्वसन देखील केलं जातं. अनाथ वंचित मुलींच्या निवासाची आणि शिक्षणाची व्यवस्थाही इथे करण्यात आली आहे. सध्या या प्रकल्पात 178 मुली शिक्षण घेत आहेत आणि 500 मुलींकरता नवीन प्रकल्पाची निर्मिती करण्यात येते. त्यामुळं अशा पद्धतीनं कार्य करणाऱ्या या शांतिवनमध्ये वेगवेगळे प्रयोगही केले जातात. प्रकल्पातल्या मुलांच्या शिक्षणासाठी या प्रकल्पातच शाळा उघडण्यात आली असून या शाळेची गुणवत्ता जिल्ह्यातील टॉप 10मध्ये आहे. हे नक्कीच कौतुकास्पद आहे. त्यामुळे एकूणच या संपूर्ण प्रकल्पात काम करत असताना वेगवेगळ्या प्रकारच्या आव्हानांना आपल्याला सामोरं जावं लागलं असेल. याची सुरुवात म्हणजे 22 वर्षांपूर्वी या शांतिवन प्रकल्पाचा प्रारंभ झाला आणि आज त्याला 22 वर्ष पूर्ण होत आहेत जवळपास. या संपूर्ण 22 वर्षांच्या प्रदीर्घ वाटचालीबद्दल आपण सुरुवातीला सांगावं. श्रद्धेय बाबा आमटे यांच्या आनंदवनामध्ये खरं तर मनात ही बिजरवली गेली. आणि बाबा आमटे म्हणायचे की पर्यटक म्हणून या आणि परिवर्तक म्हणून जा. पर्यटक म्हणून या यासाठी की वंचितांची दुःख काय असतात, शोषितांची दुःख काय असतात, त्या नजरेनं जर तुम्ही पाहिले तर तुम्हाला ते पाहता येतील आनंदवनात येऊन. आणि मग जेव्हा मी पर्यटक म्हणून ते पाहायला लागलो त्यावेळी महारोग्याने उभं केलेलं ते जग, अंध अपंगांनी उभं केलेलं ते एक नवनवे प्रयोग, ज्यांची बोटं झडली होती त्या बोटांनी खूप मोठं जगासाठी काहीतरी करून दाखवलेलं. आणि मग ते पर्यटक म्हणून पाहण्याची नजर तिथे मिळाली. त्या नजरेतून ते पाहिलं आणि बाबांचं पुढचं वाक्य होतं की परिवर्तक म्हणून तुम्ही तुमच्या भागात जा, तिथले प्रश्न शोधा आणि त्या प्रश्नावरती काम करा. मग आमचा जो भाग आहे तो मराठवाड्यातला बीड म्हटलं की तुम्हाला सगळ्यांना आता वेगळी ओळख द्यायची गरज नाही, कारण दुष्काळग्रस्त जिल्हा हे नंबर 1चं त्याची हे असते, ओळख असते. आणि दुसरी ओळख म्हणजे हातात कोयता बीडचा पत्ता. म्हणजे हातात कोयता घेऊन चाललेला माणूस दिसला ऊस तोडण्यासाठी की तो बीडचाच असेल अशी 100% खात्री सगळ्यांची असते.
आणि मग आमचा 80% जो पॉप्युलेशन आहे बीड जिल्ह्यातलं ते ऊसतोडणी कामगार म्हणून पश्चिम महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात या भागामध्ये ऊस तोडण्यासाठी जातं. आणि मग मी जेव्हा बाबांच्याच भाषेत परिवर्तक म्हणून पाहण्याची हे केलं, प्रयत्न केला तिथे, म्हणजे विद्यार्थी दशेत असतानाच, तर त्यावेळी मला असं जाणवलं की जवळजवळ 7 ते 8 लाख ऊसतोड कामगार हे पश्चिम महाराष्ट्रात ऊस तोडण्यासाठी जातात. आणि त्यांच्याबरोबर 1.5 लाखापेक्षा जास्त त्यांची मुलं जी आहेत ती मुलं त्यांच्याबरोबर जातात, जी 0 ते 18 वयोगटातली मुलं होती. आणि ती 6 ते 18 वयोगटातली 1 लाखापेक्षा जास्त मुलं होती. या 1 लाखापेक्षा जास्त मुलांची ऊस तोडीसाठी शिक्षण तोड होते, हे मला जाणवलं. आणि मग मला बाबा आमटेंचं सेवेचं काम करायचं होतं. आनंदवनचा मी तो आदर्श तिथं घेतला होता, परंतु मला फक्त सेवा करून थांबायचं नव्हतं, की त्या मुलांचं पालनपोषण संगोपन करण्यात मला फक्त तेवढ्यापर्यंतच थांबून चालणार नव्हतं. मला शिक्षणातून यांना काहीतरी उभं करायचं होतं. म्हणून मी टागोरांचे शांतिनिकेतनचे काही प्रयोग पाहिले आणि ते वाचलं, टागोरांना वाचलं, शांतिनिकेतनला मी जाऊन आलो. आणि मग बाबांच्या आनंदवनातलं वन आणि टागोरांच्या शांतिनिकेतनमधलं शांती असं घेऊन शांतीवन नावाचा तो प्रकल्प मी तिथे स्थापन केला. आणि ऊसतोड कामगारांची जी अनाथ झालेली मुलं की ऊसतोड कामगार जेव्हा तिकडे जातात तेव्हा अनेक त्यांचे अपघात होतात, की साप चावणं, संध्याकाळी हे काम सुरू होतं पहाटे 3 वाजता, तर तेव्हा हातात कोयता घेऊन ते ऊसाच्या ह्याच्यावरती मारत असतात, खोडावरती. तर त्यावेळेस रात्रीच्या अंधारात काही न दिसल्यामुळे एखाद्या दिवस तो कोयता ऊसावर पडता पडता एखाद्या मोठ्या सापावर पडतो आणि तो चवताळलेला साप चावा घेतो. त्याच्यातून अनेक जणांचे मृत्यू होतात. कधी कधी 3 ह्याची कोपी असते 3 फुटाची, त्याच्यामध्ये चिमणी लावलेली असते, ती चिमणी कधी कधी पेट घेते, ती कोपी पेटते, त्यात काही लोकांचा मृत्यू होतो. मोठ्या मोठ्या शिंगाचे बैल असतात, त्या बैलानं मारल्यामुळे काही लोकांचा मृत्यू होतो. आणि मग अशात अनेक मुलांना अपंगत्व म्हणजे अनाथपण येतं. आणि अशा अनाथ मुलांच्या शिक्षणाचं काम मी शांतीवनमध्ये करायचं ठरवलं. आणि मग त्या मुलांचं शिक्षणाचं काम खऱ्या अर्थाने तिथे सुरू केलं आम्ही. नंतर 0 ते 6 वयोगटातली जी मुलं आहेत ह्याचं पण तिथे सुरू झालेला प्रत्येक प्रकल्प एक गरज म्हणून सुरू झालेला आहे. कारण ऊसतोड कामगार यामिनीताई तिकडे येऊन गेलेली, तिने लिखाणी त्याच्यावरती बरंचसं केलेलं आहे तिथे, की जेव्हा ऊसतोड कामगार तिकडे जातात तेव्हा अल्पवयीन मुलींची लग्न लावून दिली जातात. अगदी 12-12, 13-13 वर्षाच्या मुली ज्या असतात त्या आई होतात आणि ते 25, 26, 27 वर्षाची बाई जी असते ती आजी असते. म्हणजे ज्यांना ज्यावेळी ही लोक तिकडे येतात त्यावेळेस ते पाहिल्याच्या नंतर त्यांना म्हणजे एक धक्काच बसतो, वेगळाच धक्का असा, की इतकं वाईट ते. आणि मग लैंगिक शोषणाचेही खूप प्रकार आहेत, की मग अशा वेळी कुमारी माता त्यानं म्हणजे जेव्हा ऊस तोडणीसाठी गेल्याच्या नंतर तिथे टोळीतल्या लोकांकडून होणारं शोषण, कारखान्याच्या लोकांकडून होणारं शोषण, गावात नातेवाईकाकडे मुलगी ठेवलीत त्यांच्याकडून होणारं शोषण. आणि या लैंगिक शोषणामुळे छोटी छोटी बाळं जन्माला यायचं प्रमाण पण खूप जास्त. मग ही मुलं कुठंतरी फेकून दिली जायची, कुठेतरी मारून टाकली जायची, ऊसाच्या फडातच गाडून टाकली जायची. तर मग यासाठी सुद्धा आम्ही ते शिशुगृहाचं काम सुरू केलं. मुलींचे अल्पवयीन लग्न थांबवण्यासाठी शिक्षणातूनच बदल घडू शकतो. शिक्षणातून मुली चांगल्या विचाराच्या होऊ शकतात आणि ते स्वतःला आवरू शकतात, सावरू शकतात आणि स्वतःची सुरक्षा स्वतः करू शकतात. म्हणून शिक्षणावर जास्त भर दिला. या मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह आम्ही तिथं स्थापन केले. छोट्या मुलांसाठी हे केलं, म्हणजे शिशुगृह स्थापन केलं. मुलांसाठी, मोठ्या मुलांसाठी वसतिगृह स्थापन केले. पुण्यात आम्ही उच्च शिक्षणासाठी वसतिगृह स्थापन केले. शाळाही तिथं काढल्या. असं हे काम आहे. बाबांच्या प्रेरणेतून सुरू झालेलं हे हा शांतीवनचा 22-23 वर्षाचा हा प्रवास आहे. या 22-23 वर्षांच्या प्रवासाबद्दल आता आपण एक धावता आढावा घेतला, पण जी ही सुरुवात झाली तेव्हा हे कशासाठी करायचं आहे आणि का करायचं हे नक्की होतं, पण कसं करायचं आहे या प्रश्नाच्या मध्ये अनेक अडथळे तुम्हाला आले असतील. त्याबद्दल थोडक्यात काही सांगता येईल का? खरं तर कसं करायचं हा प्रश्न नंतर पडला. करायचं हाच होता विषय. मला हे करायचं, हे उभं करायचं, या मुलांच्या आई व्हायचं, मुलांचा बाप व्हायचं. आणि ह्या भावनेतून आम्ही ते सुरू केलं. काहीच आठवत नव्हतं, काही याला मान्यता लागतात म्हणूनही माहीत नव्हतं. कारण मी जेव्हा हे काम सुरू केलं तेव्हा माझं वय 18 वर्ष नुकतंच पूर्ण झालेलं होतं. 12वीचं मी म्हणजे 12वीची परीक्षा दिली आणि ह्या कामाचं हातामध्ये घेतलं हे काम. आणि मग त्या काळात असं काही कायदे असतात, असं काही कायदे घेऊन चालावं लागतं, शिक्षणाच्या मान्यता यासाठी लागतात, शाळेच्या काही मान्यता लागतात, हे काही डोक्यात नव्हतं. आणि याच्यासाठी खर्च पण काही करावा लागेल हे पण काही माहीत नव्हतं. फक्त लोक काहीतरी देतात, चांगल्या कामाला कुणीतरी उभं राहतं पाठीशी, अशी एक समजूत होती. ती समजूत पुढे पुढे जात असताना खरी ठरत गेली. आणि जेव्हा आम्ही हे काम सुरू केलं त्यावेळी खूप प्रसंग वाईट येत गेले, की जेव्हा मुलांचं माझं असं स्पष्ट मत आहे की
आता आपण जेव्हा वंचित आणि तुम्ही महानगरपालिकेच्या शाळेमध्ये सगळे काम करता, महानगरपालिकेच्या शाळेत येणारी मुलं ही सगळी दारिद्र्यरेषेच्या खालचीच मुलं असतात म्हणजे प्रामुख्याने. मग ह्या मुलांना पोट भरण्याचीच अडचण असते. आणि माझं असं मत आहे, मी नेहमी म्हणतो की शिक्षण हे पोट भरल्याच्या नंतर सुरू होतं. अगोदर पोट भरलं पाहिजे त्यांचं, म्हणून त्यांचं पोट भरणं माझ्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं होतं. आणि म्हणून मी ते दारोदार लोकांच्या फिरायचो, काही चांगल्या लोकांच्या भेटी घ्यायचो. 10 घरं फिरल्याच्या नंतर एका ठिकाणी कुठेतरी यश मिळायचं, कुणीतरी 1-2 पायल्या बाजरी द्यायचं. पायल्या म्हणजे 10 किलो, 5 किलोची एक पायली असते आमच्याकडे, पायलीचं माप त्याला असं म्हणतात. की 2 पायल्या बाजरी द्यायचं, कुणी एखादा 5 किलो गहू द्यायचं, तांदूळ द्यायचं, कुणी त्याचं जी वायपत असेल त्याप्रमाणे सहकार्य करायचं. मात्र हे सगळं करत असताना दिवसभर फिरणे आणि उद्याची गरज भागविणे यासाठी मला फिरावं लागायचं आणि कावेरी तिथे काम करत बसायची. संध्याकाळी मागून आणलेलं हे आम्ही रोज मुलांना खाऊ घालायचो. मग त्या काळात मग तुम्ही आता जर म्हटलात की त्यांना तुम्ही असं मग कुठले प्रोटीन्स देत होता का, किंवा त्याच्यामध्ये काही चांगली अन्न मिळत होतं का त्या मुलांना, तर मी आता स्पष्ट सांगू शकतो की नव्हतं मिळत. कारण बाजरीचीच कण्या, बाजरीचीच आमटी, बाजरीचीच भाकरी खाऊन मुलं त्या काळात जगली, त्या काळात वाढली. कारण तो आमचा संघर्ष पोटाचा संघर्ष होता, हातातोंडाची लढाई त्यावेळेस मुलांची होती. आणि पण त्या परिस्थितीमध्ये सुद्धा आमचं शिक्षणावर इतका भर होता की त्यावेळी त्या याच्यामध्ये असणारी मुलंसुद्धा आज डॉक्टर झालेत, इंजिनियर झालेत, अधिकारी पदापर्यंत गेलेत. हे त्या मला वाटतं शांतिवनचं खऱ्या अर्थाने हे आहे. अनेक अडचणी आल्या. आता मला तुम्ही येतानाच सांगितलं की खूप कमी वेळ आहे आणि त्या वेळामध्ये आपल्याला ते हे करायचं आहे. खरं तर प्रसंग सांगणं मला खूप आवडलं असतं. म्हणजे एक प्रसंग सांगायचंच म्हटलं तर नुकतंच आमचं लग्न झालेलं होतं. आमचा बालविवाहच म्हणायचा त्या ह्याच्यामध्ये, सगळे अमिनीताईला माहिती आहे सगळं, बालविवाहच आमचा. आणि मग त्यावेळेस आलेले लग्नात आलेले दागिने, त्याच काळात आम्हाला 1-2 वर्षानंतर मूल झालं, त्या मुलाच्या ह्याच्यामध्ये आलेले दागिने, हे दागिनेसुद्धा आम्ही सगळे मोडून मुलांना खाऊ घातलं होतं. स्वतःची काही वडिलोपार्जित काही जमीन होती, ती जमीनसुद्धा आम्ही या मुलांसाठी विकली. आमचं स्वतःचं राहतं घर विकलं आणि त्यातून जे काही पैसे येतील त्या पैशाचे आम्ही तिथे शेड उभे केले. शेड उभे करून मुलांची राहण्याची व्यवस्था केली, त्यांच्या जेवणाची व्यवस्था केली, मेसचा हॉल बांधला म्हणजे पत्र्याचा शेडचा. आणि मग त्यांच्या औषधाला गरज लागते, अन्नधान्याला गरज लागते, मग हा पैसा आणायचा कुठून? तर रोज जे मिळतंय त्यात भागायचं नाही. आणि त्यावेळी अशी काही माध्यमंही नव्हती की जे आता फेसबुक असेल किंवा इंस्टा असेल, अशी माध्यमं सहज लोकांपर्यंत पोहोचण्यासारखी त्यावेळेस ही समाज माध्यमं नव्हती. आणि आम्ही जिथे काम करतो तो मराठवाड्यातला हा अत्यंत ग्रामीण भाग, इथे जवळपास कुठलंही शहर 100 किलोमीटरच्या परिसरामध्ये नाही आहे. आणि जिथं शहर असतं तिथं काम करणं थोड्याफार प्रमाणात सोपं असतं की अचानक कोणीतरी येतं, कोणाचा तरी वाढदिवस असतो, तो वाढदिवस साजरा करायला तिथं येतो आणि त्या निमित्ताने त्या दिवसाची भूक लेकरांची भागू शकते. परंतु तिथे ह्या संकल्पनासुद्धा रूढ झालेल्या नव्हत्या. कारण प्रत्येकाची पोटाची अडचण होती. जो तो पोटासाठी लढत होता, स्वतःचंच पोट भरण्याची अडचण होती, तर मग इतरांच्या पोटासाठी काय करणार? असा एक प्रसंग आहे की उद्या सण आहे संक्रांतीचा आणि त्या संक्रांतीच्या सणाच्या दिवशी आमच्याकडे उद्या सण करायला सुद्धा पैसे नाहीत आणि काही मुलांना खाऊ काय घालायचं ह्याचंसुद्धा काही नव्हतं. तर मुलांना खाऊ घालण्यासाठी कावेरी शेतात निघालेलं जे धान्य होतं, बाजरी आम्ही ज्याला म्हणतो, ते बाजरीची कणसं खुडत बसली होती. भांगे सर आणि मी आम्ही तिथे गेलो आणि त्याला सांगितलं की आता उद्या आपल्याला सण साजरा करायचा आहे पण पैसे नाही आहेत आता. तर तिच्याकडे एक शेवटचं मंगळसूत्र होतं, ते मंगळसूत्रसुद्धा तिनं ते दिलं आणि ते मंगळसूत्र मोडून आम्ही या मुलांची भूक त्या दिवसापुरती भागवली. पुन्हा नंतर घरची वडिलोपार्जित काही जमीन होती, आईवडिलांचा विरोध होता प्रचंड या कामाला की हे अशी कामं तू का करतो? माझं D.Ed झालेलं होतं, मी कुठेतरी नोकरी करावी, त्यावेळेस शिक्षकाची नोकरी तर लगेच मिळायची, पण कुठेतरी नोकरी करावी असं आईवडिलांना वाटायचं. परंतु मी पक्क ठरवलं होतं कुठेही नोकरीसाठी अर्ज करायचा नाही. आपण ज्या मुलांचं पालकत्व घेतलं आहे त्या मुलांना नोकरी लावायचं. आपण नोकरीचे आपण एका स्वतःचा त्याग करायचा. आपल्याला काही करता आलं नाही आयुष्यात तरी हरकत नाही, परंतु ही जी मुलं आहेत ज्यांची आपण जबाबदारी स्वीकारली, या मुलांना स्वतःच्या पायावर उभं केल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं नाही, हे आम्ही करत गेलो. नंतर आमची काही जमीन होती वडिलोपार्जित, ती आम्ही वडिलांबरोबर आईवडिलांबरोबर थोडा संघर्ष करून ती पुन्हा ताब्यात घेतली आणि त्या जमिनीवर कष्ट करून, त्या जमिनीवर धान्य पेरून आम्ही पुन्हा त्यातून निघणारं जे उत्पन्न आहे त्या उत्पन्नावर सुरुवातीचे 10-12 वर्ष संस्था पूर्णपणे चालविण्याचा प्रयत्न केला. आजसुद्धा 60-40 असं आमचं समीकरण आहे. 60% जी संस्था चालते ते लोकांच्या डोनेशन्समधून चालते आणि 40% जे आहे ते आमचं उत्पन्न आम्हीच तिथं निर्माण करतो आणि त्यावरती ही संस्था
आज ही तिथे चालते. आपण सगळे महाराष्ट्रामध्ये राहतो, पण महाराष्ट्रात राहत असलो तरी आपल्याला हे नक्की माहिती आहे की आपण ठाण्यात राहतो किंवा शहरामध्ये राहतो. आपल्या ही गोष्ट निर्विवादपणे लक्षात येईल की हे जे सगळं आत्ता आपण काही मागची 10 मिनिटं ऐकलं हे आपल्या महाराष्ट्रातल्याच एका भागातलं विदारक चित्र आहे आणि ते किती गंभीर आहे हे आपल्या लक्षात आलं असेल. अशा गंभीर परिसरामधल्या मुलांपर्यंत पोचणं, त्यांच्या पालकांची मानसिकता बदलणं आणि मग त्या मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणणं ही निर्विवादपणे खूप कठीण गोष्ट आहे, जी शांतिवनच्या माध्यमातून आपण लीलया साध्य करून दाखवली. अर्थात लीलया हे आज 22 वर्षांनंतर शब्दप्रयोग वापरता येतोय, अन्यथा सुरुवात केली तो काळ संघर्षाचा होता हे निर्विवाद. पण त्या संघर्षाला न डगमगता, न हरता, मागे न फिरता पाऊल पुढेच टाकत राहिलात म्हणून हे यश आपल्याला मिळालं आहे हे निर्विवाद सत्य आहे. बीड कशाला, ठाण्यात सुद्धा अशा संघर्षाच्या अनेक जागा, अनेक ठिकाणं, अनेक माणसं आपल्याला दिसत असतील. वेगवेगळ्या सिग्नल्सला जेव्हा गाडी थांबते तेव्हा गाडीसमोर भीक मागायला येणारे जे पालक असतात, म्हणजे जी मोठी माणसं असतात आणि जे आपल्या कडेवर किंवा हातामध्ये लहान मुलांना घेऊन येतात, आपल्याला कधी हा प्रश्न पडला असेल का की या मुलांचं पुढे काय होतं? साधारणपणे 8 वर्षापूर्वी या मुलांबद्दल कुणाच्या मनात काहीतरी वेगळा विचार येतो आणि त्यामधून एक प्रकल्प उभा राहतो. दादरच्या ताराबाई मोडक शिक्षणशास्त्र विद्यालयात BEd करणाऱ्या एका विद्यार्थिनीनं शिक्षण क्षेत्रात आज जी वेगळी वाट चोखाळली आहे त्याची तेव्हा तिथल्या शिक्षक आणि संस्थाचालकांना देखील कल्पना नव्हती. ताराबाई मोडक यांच्या नावानं असलेल्या महाविद्यालयाला पहिल्यांदा ताराबाईंचा वारसा सांगणारी एक आगळी वेगळी शिष्या मिळाली आणि ती म्हणजे आरती परब, आपल्या सिग्नल शाळेची प्रकल्प प्रमुख. खरं तर एवढ्या वेळात तुम्ही पाहिलं असेल ती मितभाषी आहे, म्हणजे फारसं काही बोलत नाही, पण तरी देखील ती आतून मात्र बंडखोर आहे आणि ही तिची बंडखोरीच या प्रकल्पाला गती देण्यासाठी कामाची आली. या बंडखोरीमुळंच ती मुख्यधारेच्या शिक्षकी पेशात न रमता काहीतरी अनोखं भन्नाट आपल्या हातून व्हावं असा आव न ठेवता पण चाकोरी बाहेरचं काम करण्याचा हेका आपल्या स्वभावात धरून वाटचाल करत राहिली आणि म्हणूनच DEd पूर्ण केल्यानंतर मुंबईतल्याच एका प्रतिथयश शाळेमध्ये शिक्षिकेची कायमस्वरूपाची नोकरी मिळवण्यासाठी पैशाची मागणी जेव्हा केली गेली तेव्हा तिच्यातली बंडखोर वृत्ती जागी झाली आणि मग तिनं त्याविरोधात बंड पुकारलं. शिक्षण क्षेत्रातला हा बाजारीपणा अभेरून मग आरती यांनी अधिक पायाभूत कामाकडे आपला मोर्चा वळवला. महाराष्ट्र फाउंडेशन अमेरिका यांच्या विद्या पाठ्यवृत्तीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील विना अनुदानित मराठी शाळांच्या प्रश्नांसाठी त्यांनी उभा महाराष्ट्र पालथा घातला. त्यांच्या या संदर्भातील शोधनिबंधामुळे विना अनुदानित शाळांचा प्रश्न ऐरणीवर आला. या शाळांचे प्रश्न सुटण्याच्या दृष्टीनं एक पाऊल पुढे पडलं. याचबरोबर टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्ससाठी त्यांनी मुंबईतील महानगरपालिकेच्या शाळांचे प्रश्न घेऊन सखोल सर्वेक्षण केलं आणि एक अत्यंत तौलनिक अहवाल सादर केला. पण या सर्वांपेक्षा सुद्धा ठाण्यातल्या सिग्नल शाळेमुळं आपलं सगळं कौशल्य पणाला लावण्याची संधी त्यांना मिळाली आणि आज आरती परब यांची ओळख या सिग्नल शाळेच्या प्रकल्प प्रमुख म्हणून आहे. या संपूर्ण वाटचालीबद्दल, मागच्या 8 वर्षांबद्दल काय सांगाल? प्रवास तर आता मी दीपक सरांचं पण ऐकलं. खरं तर फार काही वेगळा नाही आहे सर आमचाही. फक्त आपला ग्रामीण विभाग आहे आणि आमचा शहरी विभाग आहे आणि शहरातली मुलं आणि ग्रामीण भागातली मुलं तसं काही फारसा त्यांच्या काही वेगळ्या अडचणी असतात असंही आम्हाला काही आता गेली 8-7 वर्ष निदर्शनास आलेलं नाही आहे. त्याच अडचणी आहेत आर्थिक, सामाजिक. ही फक्त म्हणजे त्या भागातली राहणारी आपल्या हाताखाली जी मंडळी आहेत, म्हणजे मुलं जी येत आहेत ती तिथलं एक मला वाटतं तिथली स्टेबल असतील. पण ही जी आमच्या हाताखाली जी विद्यार्थी आता घडत आहेत ते सगळे स्थलांतरित सगळा तो समाज आहे. गेल्या 7-8 वर्षामध्ये आम्ही सतत असा एक प्रयत्न करतो ह्या सगळ्या मुलांना भिक्षेकरी ही जी काही लेबल्स असतात, भिक्षेकरी म्हणा किंवा भीक मागणारी मुलं म्हणूया किंवा सिग्नल खाली राहणारी कुटुंब आहेत, या सगळ्यांची ही जी काही लेबल्स आहेत ते काढून टाकून त्यांना त्यांच्या विद्यार्थी दशेमध्ये, बालदशेमध्ये आणण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या संस्थेमार्फत करतो आहे. आणि खरं तर ही सुरुवात ठाणे महानगरपालिकेच्याच याच्यामुळे झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण 7-8 वर्षापूर्वी महापालिकेच्याच एका आर्थिक बजेटच्या पुस्तकामध्ये खरं तर रस्त्यावरच्या मुलांसाठी काहीतरी करायला पाहिजे, या सगळ्या मुलांना शिक्षणाच्या माध्यमात आणायला पाहिजे मुख्य प्रवाहामध्ये,
असा एक क्लॉज होता आणि तो आम्ही आमच्या वाचनामध्ये आला समर्थाच्या चमूच्या. आणि मग आम्ही ठरवलं की अरे नाही, इथं काहीतरी करता येईल आपल्याला. आणि मग तिथून मग आम्ही ठाणे महानगरपालिकेचं म्हणजे संपूर्ण आपलं जे काही ठाणे शहर आहे त्या सगळं आम्ही पालथं घातलं. आम्ही सर्वे केला, निरीक्षणं केली की कुठे कुठे ही कुटुंबं आढळतात, की पूल विकासकासाठी आपण आपल्या सगळ्यांच्या सोयीसाठी आपण मोठे मोठे पूल बांधलेले आहेत, पण पुलाखालच्या ज्या रिकामी जागा असतात, म्हणजे आता तर खूप सुंदर पुलाखालचं खूप नयनरम्य सगळं सुंदर काम चालू आहे, पण त्या याआधी काही नव्हतं तसं काही. तर या सगळ्या जागा या सगळ्या कुटुंबाच्या म्हणजे स्थलांतरित जी काही कुटुंबं आलेली असतात, म्हणजे बीड, लातूर, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातली सगळी स्थलांतरित कुटुंबं आहे. आणि ही जी आलेली असतात उदरनिर्वाहासाठी ही सगळी त्या पुलाखालची आहेत. आणि ठाण्यातलं मग आम्ही सर्वे केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की 3 हात नाका हा एक असा सिग्नल होता की जिथे सर्वात जास्त कुटुंबं आम्हाला आढळली आणि ती कधीच कुठे न जाणारी होती. म्हणजे जवळजवळ त्यांच्या 3-4 पिढ्या त्या वास्तव्याला त्या पुलाखालीच होत्या. अगदी काही काळ ते जातात, इकडे तिकडे जातात आणि म्हणजे ऊसतोडणीसाठी जात असतील, वीटभट्टीवरती जात असतील, साखर कारखान्यावरती काम करायला जातात, पण पुन्हा ती त्याच ठिकाणी येतात आणि तिथेच आपला उदरनिर्वाह करतात. त्यांचे पारंपरिक व्यवसाय आहेत, फुलांचा गजरा बनवून विणणं, माळा बनवून विणणं किंवा सीझनल आयटम्स ते लोक विकतात, छत्र्या, मोबाईलची कवर्स वगैरे. पण त्या व्यतिरिक्त त्यांच्या दृष्टीने शिक्षण आणि शाळेत जाणं हा काही त्यांच्यासाठी कळीचा मुद्दा किंवा प्रायोरिटी नव्हती. पालकांशी आम्ही जेव्हा चर्चा केल्यानंतर म्हणजे जेव्हा आम्हाला करायचं सुरुवात केली तेव्हा आमच्या लक्षात आलं की त्यांना शिक्षण म्हणण्यापेक्षा पैसा मिळणं ही त्यांच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. म्हणजे आजच कमवायचं आणि आजच खायचं, मुलांनी शाळेत जायचं नाही. कारण शाळा अगदी महानगरपालिकेच्या शाळा तर तीन हात नाक्यापासून अगदी काही अंतरावरच्या शाळा आहेत, तरी देखील यांनी कधी आपल्या मुलांना शाळेत पाठवलेलं नव्हतं. कारण 7ची जरी वेळ असेल शाळेची तरी 7 वाजता मुलाला उठवून शाळेत घालणं, मग त्यांचे बरेच प्रश्न होते. जसे अगदी सकाळी उठल्यापासून सुशी करण्यापासून अगदी आंघोळ करण्यापासून शरीराच्या स्वच्छतेपासून ते या सगळ्या गोष्टी होत्या त्यांच्या. आमची चर्चा त्यांच्यासोबत झाल्यानंतर लक्षात आलं की नाही, यांना शाळेपर्यंत आणणं हे इतकं महत्त्वाचं होतं की शाळा त्यांच्या दारात न्यायची असा आमच्या डोक्यामध्ये विचार आला. आणि म्हणून 3 हात नाका पूल म्हणजे ब्रिज खालीच आपण काहीतरी या मुलांसाठी करू शकतो, जेणेकरून ही मुलंही त्या पालकांच्या नजरेसमोर राहतील आणि पालक त्या मुलांना शाळेमध्ये पाठवण्यास उत्सुक असतील. आम्ही अगदी हार्डली अर्ध्या तासापासून शाळा सुरू केली. शाळा म्हणजे खरं तर शाळा नव्हतीच. त्यांना ते त्यांच्या बालवयात प्रौढ म्हणून जे जगत होते प्रौढ वयात, तर ते सगळं आम्हाला खोडून काढायचं होतं आणि त्यांच्या बालवयात त्यांना आम्हाला पुन्हा आणायचं होतं. म्हणून आम्ही अर्ध्या तासापासून त्यांना अगदी जितकं हसवता येईल तितकं हसवण्याचा प्रयत्न केला. कारण ते हसणं काय असतं ते अक्षरशः ही मुलं विसरलेली होती. म्हणजे अगदी 7-8 वर्षाची कोवळी मुलंसुद्धा एखादा मॅच्युअर माणसासारखं याच्यासारखं म्हणायची, प्रौढासारखं बोलायची. तर ते सगळं आम्हाला बघवणं म्हणजे खूपच हे होतं. आणि आठवडाभर आंघोळी केलेल्या नसायच्या, कारण साधं बाजूला सुलभ शौचालयाच्या इथे जाऊन 10-1 रुपये आंघोळीला घालणं ही पण त्यांच्यासाठी खूप मोठी लक्झरी होती. तर ते सगळं आम्हाला हे करायचं होतं. त्यांच्या संपूर्ण शरीरावरती संपूर्ण आंघोळ न केल्यामुळे सगळे हे होते, काही आजार होते, त्यांना त्वचेचे विकार होते. तर मग तिथून आम्ही सगळी सुरुवात केली. एक म्हणजे त्यांचं आरोग्य, त्यांचं बालपण, त्यांचं हसणं खिदळणं. आणि मग हळूहळू आम्ही 1-2 वर्षांनंतर जेव्हा ती मुलं व्यवस्थितरित्या शाळेमध्ये बसण्यास तत्पर झाली, व्यवस्थित झाली, सक्षम झाली, आणि मग नंतर आम्ही हळूहळू त्यांना पाठ्यपुस्तकाकडे नेलं. म्हणजे अशा रीतीने. आणि आत्ता हा गेल्या 7-8 वर्षाच्या प्रवासामध्ये आमच्याकडे एकंदरीत 50 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. त्यातले आमचे गेल्या 7 वर्षांमध्ये आमचे 7 विद्यार्थी 10वी उत्तीर्ण झालेले आहेत. जेव्हा आमची पहिल्याच वर्षी 2 मुलं आमच्याकडे 10वीसाठी होती, आम्हाला जेव्हा रस्त्यावरती सापडली तेव्हा त्यांचा खरं तर खूप मोठा बॅकलॉग होता. त्यांनी 3री-4थीमध्येच त्यांनी शाळा सोडली होती. मग अशा मुलांसाठी आम्ही 1 वर्ष त्यांना जे मुख्य आपले विषय असतात गणित, विज्ञान, इंग्रजी या सगळ्या विषयांमध्ये त्यांचा अनुशेष भरून काढण्याचा प्रयत्न केला. आणि मग दुसऱ्याच वर्षी सिग्नल शाळेची 2 विद्यार्थी आमचे 66% एक आणि दुसरे 77% उत्तीर्ण झाले. आणि धन्यवाद. म्हणजे अशा प्रकारे ह्या सगळा आता प्रवास सध्या चालू आहे. आता जी मुलं उत्तीर्ण झालेली होती आता ती विविध क्षेत्रांमध्ये कार्यरत आहे. जो 77% उत्तीर्ण झाला तो आता एका मोठ्या कंपनीमध्ये काम करतो, इंजिनियर म्हणून काम करतो आहे. त्याच्यानंतर दुसरा जो आहे त्याला पोलीस होण्याची खूप इच्छा आहे, म्हणून तो पोलीस प्रशिक्षण घेतो आहे सध्या. सायमल्टेनियसली तो एका कंपनीमध्ये काम देखील करतो आहे रोजगारासाठी. त्याच्यानंतर अशी बरीच मुलं आमची जी बाहेर पडत आहेत ती काही ना काहीतरी क्षेत्रामध्ये आम्ही त्यांना व्यवसाय प्रशिक्षण देऊन त्यांना त्यांच्या आर्थिक स्वबळावरती आणण्याचा प्रयत्न करतो आहे. असं सध्याचा प्रवास आहे.
कदाचित आपल्यापैकी काही जणांनी याबद्दल सगळं ऐकलं असेल, वाचलं असेल किंवा काही जणांना आज हे नव्याने कळलं असेल. पण ठाणे महानगरपालिके पुरस्कृत आणि समर्थ भारत व्यासपीठ संचालित अशी ही सिग्नल शाळा तीनहात नाक्यावरती आहे. मी तर आग्रहाने हे सांगेन की आपण आवर्जून एकदा या शाळेला भेट द्या आणि शहरामध्ये तुमच्या दृष्टीने अत्यंत अनपेक्षित असं वेगळं काम कसं चाललं आहे ते सुद्धा तीनहात नाक्यावरती हे जरूर पहा. आणि शिक्षणामध्ये आपण आणखीन काय करू शकतो याबद्दल आपल्याही मनात काही वेगळे विचार नक्की येतील, ते नक्कीच महापालिकेच्या शिक्षण विभागाबरोबर शेअर करा, जेणेकरून या शिक्षण क्षेत्रात आपण काहीतरी वेगळं करू शकतो. लक्षात घ्या, ही जी तीनहात नाक्यावरची किंवा अन्य ठिकाणी सिग्नलवरती भीक मागणारी मुलं आहेत, ही काही मूळ ठाणेकर नाही आहेत, हे विस्थापित आहेत. दुसऱ्या कुठल्या तरी प्रांतातून आज ठाण्यामध्ये पोटापाण्यासाठी आलेले आहेत. पण त्यांच्या मुलांची, जसं नागरगोजे सरांनी सांगितलं की ऊसतोडीसाठी बाहेर जाणाऱ्या पालकांच्या मुलांचे हाल होत होते, त्यांना शिक्षणाकडे वळवणं गरजेचं होतं. तसंच याही मुलांच्या बाबतीत होतं की हे विस्थापित होऊन आलेल्या कुटुंबातले सदस्य होते, अगदी छोटे होते, पण ते जोपर्यंत शिक्षणाच्या मूळ प्रवाहात येत नाहीत तोपर्यंत त्यांना पुढच्या चांगल्या गोष्टी आयुष्यात कधीच मिळणार नाही. एक पाऊल त्या दृष्टीने आपण टाकलं, आता ती मुलं पुढची पावलं टाकायला सक्षम झालेली आहेत. हे एक वेगळं काम समर्थ भारत व्यासपीठ अर्थातच सिग्नल शाळा आणि ठाणे महानगरपालिकेमुळे घडलं आहे. तेव्हा मी आग्रहाने आपल्याला सांगेन की एकदा आपण जर कधी तिथे गेला नसाल तर जाऊन अवश्य भेट द्या. अशा पद्धतीचं जे काम चाललेलं असतं त्याला खऱ्या अर्थानं लोकांपर्यंत पोचवणं याचं श्रेय हे आपल्या लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाला म्हणजे पत्रकारितेला जातं. आणि यामिनी सप्रे आज आपल्यासोबत उपस्थित आहेत. गेली 17 वर्ष महाराष्ट्र टाइम्समध्ये त्या पत्रकारिता करत आहेत. सध्या त्या असिस्टंट न्यूज एडिटर म्हणून काम पाहतात. रोजच्या बातम्या, दैनंदिन घडामोडी यांच्याबरोबरच बालहक्क, मुलांचं शिक्षण, महिलांचे हक्क आणि जागृती यावर त्या प्रामुख्यानं लेखन करतात. आत्ता दीपक नागरगोजे सरांनी म्हटलं त्याप्रमाणे त्यांच्या सगळ्या वाटचालीच्या त्या पूर्ण साक्षीदार आहेत. त्यामुळं अशा वेगळ्या वाटेनं जाणाऱ्या लोकांच्या पाठी सातत्यानं असे काही जाणकार द्रष्टे पत्रकार नेहमी उभे असतात. त्यामुळं त्यांचं काम लोकांपर्यंत पोचतं आणि त्यांचं काम थोडंसं सोपं यांच्यामुळेही होतं, हेही तितकंच खरं आहे. त्यामुळे त्याला आता प्रसिद्धी मिळणंही गरजेचं आहे. यासोबतच त्यांनी कृषी क्षेत्रात काम करणाऱ्या बालकामगारांच्या अभ्यासासाठी सेव्ह द चिल्ड्रेन या संस्थेकडून फेलोशिप मिळाली. दुष्काळाच्या परिस्थितीत मुलांची होणारी होरपळ, कोरोना काळाचा मुलांच्या मानसिक शैक्षणिक आरोग्यावर झालेला परिणाम याविषयीच्या बातम्या आणि लेखांच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण समाजाचं या विषयाकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. हे सगळं काम आपण लिखाणाच्या माध्यमातून केलंच, म्हणजे ते अक्षरबद्ध झालं. पण हे सारे अनुभव घेत असताना मागच्या 17 वर्षांचा तर आपला लेखाजोखा आहे, कारण आपण पत्रकारिता करताय. पण त्याच्या आधीपासून आपण कुठेतरी या विषयाकडे जोडल्या गेला असाल, महाविद्यालयीन काळापासूनच, नाही तर असं अचानक कोणी पत्रकारितेत पाऊल टाकत नाही. त्यामुळे ती आवड असणार. त्यामुळे याकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन हा महाविद्यालय काळापासूनच आला असेल. म्हणून एक साधारण मागच्या 20-22 वर्षांमध्ये जे काही अनुभव आले आणि आज पत्रकारिता करताना जे अनुभव आणि या अनुभवातून जे काही संचित जमा झाले त्याबद्दल आपण सांगावं. मी खरं तर या विषयाशी आत्ता जे आपल्याकडे दोघांनी मांडणी केली त्यालाच थोडं पुढे न्यायचा प्रयत्न करीन. यांनी विचारलेला प्रश्न मांडताना मी मूळ पुण्याचे आणि पुण्यात फर्ग्युसन कॉलेजमध्ये माझं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी महाराष्ट्र टाइम्स पुण्याला जॉईन झाले होते. त्याच वर्षी RR पाटील, तेव्हाचे आपले गृहमंत्री होते, त्यांनी एक मोहीम सुरू केली. सामाजिक संस्थांच्या मदतीनं ती मोहीम होती की बालकामगारांना त्यांच्या कामाच्या क्षेत्रातनं मुक्त करायचं आणि त्या मुलांचं पुनर्वसन करायचं. मग त्यांना तुम्ही काही मुलांना पालकांकडे पाठवलं जात होतं, काही मुलांना नातेवाईकांकडे सोपवलं जात होतं. मग त्या मोहिमांमध्ये तेव्हा मी पत्रकारितेची सुरुवात केली होती आणि तेव्हा मला पहिली असाइनमेंट म्हणून खरं तर ते आलं की हे असं पहिल्यांदा काहीतरी होतं आहे तर ते कशा पद्धतीने राबवलं जातं आहे, तिथे काय केलं जातं आहे ते जाऊन बघून या आणि त्याची बातमी करा. इतकं साधं स्वरूप होतं. पण त्यामुळे त्या घटनेनंतर मी त्या एकूण प्रसंगाशी जोडले गेले की हे मग बालकामगारांना मुक्त करायची वेळ येते. ह्याचा अर्थ बालकामगार आहेत, मग ते बालकामगार का आहेत, त्यांची परिस्थिती काय आहे, अशा एकूण एका धाग्यातनं ते सगळं शोधावं असं करत मी थोडा अभ्यास, कोणाशी बोलणं, कोणाकडनं समजून घेणं अशी खरं तर त्या काळात सुरुवात झाली होती.
आणि हा विषय अजिबातच ग्लॅमरस नाही आहे. सध्याच्या पत्रकारितेच्या एकूण कक्षेत तर अजिबात ग्लॅमर नाही त्या ह्याला. तरीही पण एक आपल्याला रोजच्या कामाच्या पलीकडे जाऊन काहीतरी आपण प्रत्येकजण करत असतो. तर तसं माझं स्वरूप तेवढंच होतं आधी, की मला हे सगळं या सगळ्याशी जोडलेलं असायचं आहे आणि त्याच्यातनं जे जमेल ते मांडायचे. पण ते लिहिता लिहिता लक्षात आलं की हे खरोखर पत्रकारिता म्हणून जे आपण काम करतो त्याचं मुख्य काम आहे आणि त्याच्याविषयी आपण सातत्यानं लिहिलं पाहिजे, बोललं पाहिजे, त्याच्याविषयीचा अभ्यास केला पाहिजे आणि आपण ते मांडलं पाहिजे, तर त्याच्यावरती पुढे काहीतरी होऊ शकतं. या विचारातनं ते मी पुढची अनेक वर्ष आता त्याच्याबद्दल लिहिते. आत्ता जे दीपक दादा बोलले त्यांनी सांगितलेल्या प्रसंगाला एक प्रसंग मी सांगेन जोडून. जेव्हा आपल्याकडे म्हणजे मराठवाड्यामध्ये दुष्काळाची स्थिती होती 5-1 वर्षापूर्वी, तेव्हा मी मराठवाड्यामध्ये शांतीवनला पण गेले होते आणि पूर्ण मराठवाड्यात लातूर, बीड, उस्मानाबाद सगळीकडे आम्ही फिरून आलो होतो. तर तिकडे आम्हाला गाडीने जात असताना रस्त्यावरती काही बायकांचा घोळका वडाच्या झाडाखाली बसलेला दिसला. त्या बायका म्हणण्याच्या मुली होत्या, 20-22 वर्षाच्या मुली होत्या आणि त्यांच्याशी बोलताना असं लक्षात आलं की त्यांचं वय 22 आहे आणि त्यांच्या पदरात 2 मुलं आहेत, 1 मुलगा आहे आणि त्यांच्या नवऱ्याने किंवा त्यांनी आत्महत्या केली आहे. घरच्यांनी त्यांना बाहेर काढलंय आणि त्या 22 वर्षाच्या मुली झाडाखाली आसरा शोधतायत की आता आपण काय करायचं. त्या मुलींच्या हातात शिक्षण नाही आहे, त्या मुलींना कोणाचा आधार नाही आहे आणि त्या मुलींना जाण्याचे पर्याय नाही आहेत. ते पाहिल्यावरती लक्षात आलं की मग त्याच्यानंतर मी शांतीवनला गेले आणि माझ्या लक्षात आलं की त्यातल्याच अनेक मुली आहेत ज्यांना शांतीवनने आधार दिला आहे आणि त्यातल्याच अनेक मुली आहेत ज्या आता पुढे काहीतरी शिक्षण घेत आहेत, त्यांना काहीतरी स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी जी गरज आहे, तर त्यांना कुणाला शिवणकाम शिकवत आहेत, कुणाला इतर काहीतरी शिकवत आहेत. असं करून त्यांना शिक्षणाचा पर्याय. पण म्हणजे मूळ धागा हा शेवटी कुठे येतो, तर आपल्याला शिक्षणाला पर्याय नाही आहे. शिक्षण जर आपल्याला द्यायचं असेल, जर आपल्याला पिढी घडवायची असेल, तर आर्थिक परिस्थिती कुठलीही असू देत, विषमता आपल्याकडे आहे कारण आपली लोकसंख्या मोठी आहे. या परिस्थितीमध्ये ही परिस्थिती आपल्याला मान्य करून पुढे जायचं असेल, तर आपल्याला शिक्षणाला पर्याय नाही आहे. आपल्याकडे 0 ते 6 वयोगटातल्या मुलांसाठी अजून कायदेशीर असा आधार नसला तरी 6 ते 14 वयोगटातलं प्रत्येक मूल शाळेत असावं हे सांगणारा आपल्याकडे शिक्षण हक्क कायदा आहे. आणि मला असं वाटतं आत्ता मुलांशी निगडीत जेवढे प्रश्न आहेत ना, म्हणजे बालकामगार असेल, बालविवाह असेल किंवा इतर अनेक जी मुलांशी निगडीत प्रश्न आहेत ना, त्याचं सगळ्याचं मूळ आहे ना ते 6 ते 14 या वयोगटातल्या मुलांशी निगडीत आहे. कारण 6 ते 14 या वयोगटातलं प्रत्येक मूल जर शाळेत असेल तर त्यांच्याबाबतच्या 99% समस्या संपतात. तर त्या संपवायच्या असेल तर कशा संपवणार? आपण म्हणतो सरकारने केलं पाहिजे किंवा आपण म्हणतो प्रशासनाने केलं पाहिजे किंवा प्रशासन म्हणतं की आम्हाला कुणाची तरी मदत हवी आहे. पण हे असं होणारं काम नाही आहे. आपल्याकडे जर एवढा मोठा देश आहे, आपल्याकडे एवढी मोठी लोकसंख्या आहे, तर आपल्याला सगळ्यांना मिळून ते काम करायचं आहे. आपल्याला शिक्षकांना एकत्र यावं लागेल, प्रशासनाला यावं लागेल, सरकारला यावं लागेल आणि सामान्य नागरिक म्हणून मला, तुम्हाला सगळ्यांना यावं लागेल. आणि 0 ते 6 6 ते 14 या वयोगटातलं प्रत्येक मूल शाळेत जायला पाहिजे. त्यासाठी जे जे करता येईल ते केलं पाहिजे. जसं आता यांनी सांगितलं की सिग्नल शाळा उभी राहते कारण आपल्याकडे अशी मुलं आहेत जी शाळेत नाही जाऊ शकत आहेत. त्या मुलांना अर्थार्जनासाठी काहीतरी भीक मागावी लागते, त्यांना शेतात काम करावं लागतं, त्यांना अजून कुठेतरी जाऊन काम करावं लागतं. मुलांना काम करायला लागणं हे अजिबातच सुदृढ समाजाचं लक्षण नाही. मुलांना काम करावं लागून नाही आहे याच्यासाठी ती शाळेच्या पटावर यायला पाहिजे. ती शाळेच्या पटावर येण्यासाठी ती पटावर का नाही आहेत त्याचं कारण शोधलं पाहिजे आणि त्या कारणाच्या मुळाशी जाऊन ते सोडवण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून एकत्र येणं हा त्यातला भाग आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण मांडल्या पाहिजेत असं मला पत्रकार म्हणून वाटतं आणि ती मांडणी मी आत्तापर्यंत करत आले. हा अतिशय चांगला व्यापक दृष्टिकोन आज आपण नक्कीच दिला आहे आणि त्या अनुषंगानं जर विचार केला तर या प्रत्येक प्रश्नाच्या मुळाशी जाणं हे एक भारतीय म्हणून आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आपण तसा प्रयत्न नक्कीच केला पाहिजे. अर्थात या प्रत्येक प्रश्नाच्या मुळापर्यंत जाऊन त्याचं निराकरण करण्याची क्षमता आपल्या प्रत्येकात असेल असं नाही, पण आपण सगळे मिळून जर एकजुटीने उभे राहिलो तर या प्रश्नांचं निराकरण नक्की होऊ शकतं हा विश्वास या 2 उदाहरणांवरून तरी आपल्याला नक्कीच पटला असेल. आता आपण ग्लॅडियस मॅडमकडे जाणार आहोत. गेली 40 वर्ष, मोर दॅन 43 इयर्स टू बी प्रिसाईज, त्या शिक्षण क्षेत्रामध्ये आहेत.
म्हणजे 1978 साली श्रीमती सुलोचना देवी सिंघानिया स्कूलमध्ये त्या शिक्षिका म्हणून दाखल झाल्या. आज त्या शाळेच्या उपप्राचार्य आहेत, व्हाईस प्रिन्सिपल आहेत. त्यामुळे एवढा प्रदीर्घ अनुभव शिक्षण क्षेत्रातला त्यांच्याकडे आहे. सामान्यपणे आपण असं म्हणतो की सिंघानिया स्कूल म्हणजे एक स्टँडर्ड स्कूल आणि तिथं येणारा जो विद्यार्थी आहे तो एका क्लासमधून येतो. त्यामुळं त्या दृष्टिकोनातून सुद्धा त्या शाळेकडे, त्यातल्या विद्यार्थ्यांकडे पाहिलं जातं आणि शिक्षकांकडेही पाहिलं जातं. पण खरं तर शिक्षण ही एक सामान्य गोष्ट आहे आणि ती सगळीकडे सारखीच असली पाहिजे असं निर्विवाद आहे. पण असं सगळं असताना सुद्धा आपला बघण्याचा दृष्टिकोन मात्र प्रत्येक वेळी वेगळा असतो. पण या सगळ्या बाबतीत पूर्णपणे पार करत अत्यंत संयमाने श्रीमती ग्लॅडिस कॅब्राल मॅडम या प्रत्येक गोष्टीला सामोऱ्या गेल्या आणि त्यांनी अत्यंत कुशलतेने आपल्या अध्यापन क्षेत्रातल्या कारकिर्दीतली प्रत्येक परिस्थिती हाताळली. त्यामधला त्यांचा प्रभावीपणा, शिक्षणाबद्दलचा कौशल्यपूर्ण दृष्टिकोन, प्रत्येक विद्यार्थ्याच्या प्रगतीतला त्यांचा सहभाग आणि निवडलेल्या व्यवसायाबद्दलचं प्रेम सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. यामुळे त्यांनी विद्यार्थी, पालक आणि व्यवस्थापनासह सहशिक्षकांना सुद्धा प्रभावित केलं आहे. त्यामुळं श्रीमती सुलोचना देवी सिंघानिया स्कूलमध्ये ग्लॅडियस कॅब्राल हे नाव अत्यंत आदराने घेतलं जातं, मग ते विद्यार्थी असोत, त्यांचे पालक असोत किंवा सहशिक्षक असो. श्रीमती कॅब्राल यांचं शिक्षण क्षेत्रात पायाभूत सुविधा आणि शिक्षण सामग्रीच्या माध्यमातून शिक्षणाच्या गुणवत्तेत भरीव सुधारणा घडवून आणण्याच्या उद्देशाने त्यासंबंधित विचारधारा, कार्यपद्धती आणि नाविन्यपूर्ण संकल्पना स्वीकारून या क्षेत्रात सक्रिय आणि लक्षणीय असं त्यांचं योगदान आहे. शाळेतील अध्यापनात प्रकल्प पद्धत राबवण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. सध्या त्यांची हीच प्रकल्प पद्धत महाराष्ट्र आणि केरळमधल्या अनेक शाळांमध्ये राबवली जाते. त्यामुळं त्या दृष्टीनेही त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये काही आमूलाग्र बदल करण्याचा आपल्या परीने नक्कीच प्रयत्न केला आहे आणि त्याचं अनुकरण अन्य काही राज्यांनी सुद्धा केलं आहे. याचा अर्थ तो प्रकल्प यशस्वी ठरलेला आहे. शैक्षणिक क्षेत्रातील त्यांच्या या अनुकरणीय योगदानामुळेच 2004 साली त्यांना सर्वोत्कृष्ट शिक्षिका हा प्रतिष्ठित पुरस्कार देऊन महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागानं त्यांचा सन्मानही केलेला आहे. यासोबतच त्यांनी आपल्या इतक्या प्रदीर्घ अनुभवाच्या माध्यमातून अनेक कार्यशाळांना हजेरी लावली आहे. त्या कार्यशाळांची यादी मी वाचणार नाही, पण ती यादी आत्ता माझ्याकडे आहे. जवळपास 18-19 विविध कार्यशाळांना त्यांनी हजेरी लावलेली आहे. म्हणजे त्यांचा अनुभवाचा लाभ अनेकांनी घेतलेला आहे. आज तो लाभ आपणा सर्वांना मिळणार आहे. मैडम, मैं आपको ये पूछना चाहता हूँ कि इतना 4 डिकेड का जो आपका एक्सपीरियंस है उसके बारे में थोड़ा आप बताओ. Definitely I will speak. I'm sorry I will be speaking in English. अगर आपको कुछ questions पूछने के तो मैं थोड़ा हिंदी में जवाब दे सकता है, okay? A very good evening to all the dignitaries, the principals, the teachers and all present here. Well, we have gathered on a very momentous occasion, an event where the TMC has taken a step to make forward steps to make a student's journey, a student to be a future citizen. And that is what we are all here. Students depend on us. And we as teachers, what we are giving, we make a difference in their lives. Education is a basic need of a human. And basically, education is an important tool by which even economically and socially backward classes, whether it's an adult or a student, can bring out or can make or delete the poverty line. That is what education means. And who is responsible for this? It is we teachers. We can't say that the child is from Signal or the child is from TMC. Children are all same. I'll give you an example. We are having children coming from Yevur. And when they come, we teach them computers, we teach them chess, but we find some of the children are so smart. So we can't just say,
ये बच्चे कुछ नहीं करते, ये बच्चे कर सिंगाने बच्चे लोग. आई एम टेलिंग यू, वी आर नॉट हैविंग ऑल द हाई क्लास. आई विल स्टार्ट. सी, वी हैव अ रैंडम सैम्पलिंग फॉर KG. And we do not know which child. This is like a lottery system. And I know of the parents, after getting admission, they'll say, Madam, hum log pad seekh rahe hain. I said, do not worry. You are handing over the child to us. The child belongs to us. Just leave it. But to my dear teachers, for pre-primary, if you want the children to have the liking of coming the next day, have a lot of activities. Because children of that age should be able to find development, okay, find muscle development, and children enjoy. And as parents, you can say, Beta, can you make this atta? Yes, what are we doing it? We are helping them to develop the fine muscle. So, initially, if there are pre-primary teachers, my advice to you is, please have a lot of activities, fun-filled, make them jump, make them dance, which will help in the gross motor development. And child does not feel that the child is learning. When you impose, bacho, A likho, 1 likho, then what happens is, they will get a little bit of frustration. But if you have fun-filled activities, the children will look forward to come. So that is how we go about. And we do not teach the letter A first. We teach the letter M. That is the sound, ma. So that sound of mother, ma. So from known to unknown. And when we teach these letters, we teach through songs. Like we make a paragraph. अगर एक paragraph बनाएंगे तो पूरा sound म का होने के. So the sound of म is very, very confident. Singing will be there, activity will be there. Okay, we'll say, बच्चा म. They'll bring mango, they'll bring a picture of man, they'll bring a mat, and automatically the child gets used to the sound and will be able to read words. And what we have for them is, we have the sensory activities. See, this is how I know of parent telling, only the teacher found out the child could not hear. The parents were not aware. And how did this happen? We have a lot of sensory activities. Ringing of the bell, then we put beads in the wooden. The child was not able to hear. And then we called the parents, and the parents were so grateful. The teacher could find out there was some hearing problem, and it could be rectified because it was at the start. The same thing, vision. We have to be very careful with the children. Sometimes they're not able to see. You're pointing out. But if the child is distracted, hyper, the reason can be the child is not able to see the board properly. Even we as adults, suppose we are showing a picture and you're not able to see. You're distracted. You're not enjoying. And we have children who we have rectified, calling the parents, saying that the child is not able to read. So we teachers, I tell, now maybe the strength will be 20 or 30 in pre-primary. I think our sole intention, our sole desire as a teacher to be a part of them, take hold of them, and see what they need. We can't say, hey, bacha kuch padhai nahi, kuch nahi karte, nahi. No, we are not supposed to do. As a teacher, every child is intelligent. Believe. I was told by which school? Your school. सिग्नल शाले में एक बच्चा उधर था, सरस्वती में डाला, उसको मैथ्स के लिए 100% बेस्ट स्टूडेंट. See. So we as teachers should be able to find, we as teachers should be able to ignite their talent.
Some children will take time to open up. Some children will take less. So once they open up, yes, you have achieved your target. So we as teachers should be always learners. We as teachers, we have taken this profession, so your commitment should be 100%. You have chosen this profession as a teacher. You have to be a part with the child and always have a positive approach. बच्चे का ना मत बोलो. अगर class में you ask questions and suppose this child says, teacher says, "ए गलती है, बैठो." That is the wrong act of a teacher. That child will never stand up to raise his hand. But instead, yes, you were close by. I think if you had to add this, it's correct. The child is motivated. And that's our duty. So my dear teachers, it all depends upon you, how we are motivating, where you can make a difference in the child. So once you go from KG, then we have the pre-primary, we have a lot of activities, sand play, water play. It's all through activities, singing, the language development takes place. Now when we go to standard 1 and 2, we have this project method. आप लोग सुना होगा ना project method? Yes? Yes. We choose a topic. Agar we are choosing the topic myself, and children are very happy because all about yourself. About myself, you teach language, you teach science. Science automatically comes. About ears to hear, body, they'll compare. So you can compare. Maths again, you can compare. Look at the number. So, based on the topic you choose, let it not be myself. Suppose you're taking trees. Suppose you're taking environment. Based on that theme, you have to make a discipline web. So what are the things you'll have in English? What are the things you'll have in maths? Why I'm telling you this? This will help them to enhance their skills. The cognitive skills, the emotional skills. We forget the emotions. Every child, they say, once a child is born, the emotions are there. We say, no emotions. There are emotions. We should be able to find out. So it is all through activities we go for standard 1 and 2. We do not have a textbooks, but the teachers sit together, they make a manual, and then they give the passages, and we do not give any homework. And before that, I should tell you, in junior KG, we do not teach numbers above 9. It is just 1 digit. But within that 9, all concepts are taught. Addition, subtraction, equal, more, less, everything. Because we have to see the concepts are clear. And that is why in our school, we believe in the 3 C's. Child first, content, and context. I know the 3 R's are also important. Reading, writing, arithmetic. That will come later. So that is how we go about, okay? Now, 1 and 2 is a project method. It is taught, all the subjects are taught through based on the theme and by making the webs discipline. Sorry, when I say discipline for maths, addition, is it 1 digit or 2 digit? When you go to the second standard, we go for 2 digits. Now coming to 3, 4, 5. We have a 1 textbook, one textbook so that children do not have to carry more books. And this textbook is made by the school faculty. And every year we change. The reason is, suppose we have formed for English this year something, we've realized, oh, there was something, okay, there was a flood. So we have to actually tell about the flood. So we'll add a point about the flood. And when there was a terrorist, because children were really scared, and we were told that children did not want to even see the TV. So we added something to brief them so that, you know, they'll be out of the fear. So this textual is made every year.
based on the requirement, based on the competencies, based on the age appropriate. It's not every time we have. So 3, 4, 5, 6, 7, we have one textbook. Now coming to, people all ask, now, believe me, my dear teachers and all the dignitaries, it is not that we have all children coming from a high strata. We do have children coming from a low strata income too. In today's world, parents do not mind investing. And basically, Sulochana Devi Singhania School, when you compare to the fees of the other schools, ours is much less. So they don't mind. But there is no difference. Every child, even a CEO's child and Adobe's child, is treated the same. Why? What I'm trying to tell you is, after all, child, wherever it is a child. Treat the child as a child. Just because CEO's child, no extra treatment. Treat everybody equal. And this was something when one of our, about 2-3 years back, one of our CEO went for engineering to get the registration form. His driver was standing in the line. He felt so happy. My driver's child is also doing engineering. That is the joy. That is the joy. So now you will be asking how our school is getting that top ranker. Now, my dear teachers, I'll tell you what they actually do for standard 10 and 12. Soon after the first unit test, there we have to go by the syllabi because we follow the ICSE syllabus. Soon after the first test, the teachers start, they will not say remedial. Agar remedial bolege to, oh, that child is weak, isliye remedial. हम लोग remedial नहीं बताते हैं. We are having extra classes. You won't believe, even the toppers, they will go for the extra classes. So that, it's a learning, it's a relearning. So they go for this extra. So it is our duty, if you know that children have not understood a concept, आपका ड्यूटी क्या है? और करना पड़ेगा. बच्चे लोग weak student मत बोलो. I am having an extra class today in maths. They'll all come. Only weak students come. कोई नहीं आएगा. Because I do not want to show that I am a weak student. Sachi, this will work. So extra classes. Everybody will come. So in standard 10, after the test, we have extra classes in different divisions based on the language. And it's open. If you want to go for Hindi, if you want to go for maths, they can go. But they all attend. And since most of our teachers are saying board corrections, they know exactly how to go about. And it goes training after training. And you won't believe, just before the exam, okay, but if there are some children who need, we have to tell the parents, we call the parents, and there again we say, see, we are putting in all the effort, but just give us a support, because at home what they're doing we do not know. I know today's children, if you say no to the mobile, maine padega. I'm telling you, this is happening. Kitna parents हमारे पास ऐसे आके बोलते हैं, मेरा बच्चे नहीं सुनता है. कुछ नहीं, आप ही कुछ भी करो, बट कुछ भी करो, उसके बाद एक डालेगी तो क्यों मेरे बच्चे को मारा? That's also there. We can't do anything. But we do call the parents. Parents should know. But this is how we train the children so that they get toppers. And just before the exam, the teacher concerned, the subject teacher concerned, she'll put a big consolidated board. For this, you have to write only 2 sentences. For this. So it's like a revision for the last minute. अगर आपको सब क्लासेस से करने तो कर सकते हैं. So, the children are going to benefit. Now, besides this, we have an open door test. Have you heard of open door test? Open door test is, we get a paper. It is all MCQ, multiple questions, okay? We tell a chapter. Today, you are going to learn on light.
or a whatever it is. They have to revise, they have to learn, and the questions are given. And if they have not done well, or even if they have done well, there is a relearning. A chapter और revise करेगा, and again there is a test. So by doing this, they are really mastered. That is what we call as open door test. And have you tried open book test? कभी try किया? Very good. But बच्चे लोग सोचते हैं open book means कुछ कर सकते हैं, but they are not able to do. We tell them tomorrow there's going to be an open book test. Chapter, we give the chapter, and they say we can copy. But unless they revise, they are not able to do. And once the children know, oh, we have to learn, then they will really learn. So many times you can think of this open book test. Then we have another test known as a detailed assessment. This actually is coming from educational initiatives. A detailed assessment means we give them a unit. Based on the unit, we have a question paper sent by them, and the children work on it. There again, there is a relearning. Why we are relearning? Suppose I have not done for the first one properly, my wish, oh, next time I should do. And you teachers, we teachers, Sujit, I know you can do, but I'm sure you do not work. Come on, that next time you should get all correct. I said, बच्चे लोग को motivate करेंगे तो they'll do very, very well. Now, we have, we actually have all festivals celebrated. Now, when we are celebrating festivals, the values, the heritage of India, we do not say it's a Hindu festival. Every festival that comes in the calendar is celebrated by the entire school. And once a celebration is done, based on their age level, we asked them a feedback. They asked them, what have they done? How do they feel? What part have you played in this festival? Now, when you have a festival at home, what is the significance of that? How do you help your parents? And that is how they take interest. And this is actually good for language development. So we have a QCT period, quality time circle. Hey, you can have it. You all have value education. Say quality time circle in the sense, we give an opportunity for the child to come forward to speak. Now suppose she is the one always raising hand. I said, no, sir, you have always got. Let me say, she can give better. So, in a month, we try and see that every child comes forward to speak. So, we are helping the child for public speaking. And for this, right from KG, we have a lot of cultural activities. And there are certain cultural activities which we say you must take part, everybody should share. And there are some, it's a choice. It is not that I have to be a good orator. It's not that I have to recite a poem properly. It's not that I should dance. You give an opportunity. Perhaps from junior, senior, first, second, the child, the teacher, and the parent comes to know where the talent is. So that particular talent can be owned. How do you enhance the talents? How do you ignite? We are responsible for this. So another uniqueness what we have in our school is Parents' Day. सब स्कूल में Parents' Day है, but आप लोग के एक ही Parents' Day, right? स्कूल में हमारा स्कूल कितना Parents' Day मालूम है? 24 Parents' Day है. जूनियर केजी के लिए दो दिन, मतलब every child gets an opportunity at least minimum twice to go on the stage. It is not that the child has to speak. But if a child has given a speaking for junior KG, the teacher takes for senior KG. So the child knows, last the child got for speaking, this year it has to be for dancing. So we take a rotation. But for Parents' Day, every child goes on the stage minimum.
And that gives a lot of confidence in the children. And I should be proud to say, Singhani children are very, very confident. I think with all the opportunities that is given, okay? So you can ask me Thanks. any questions in Hindi. थँक्यू. I'll answer. नाही, क्वेश्चन आएगा तो जरूर बताऊंगा. असं म्हटलं जातं की मुलं म्हणजे मातीचा गोळा असतो. तुम्ही जसा आकार द्यावा तसे ते घडतात आणि आकार देण्याचं काम हे शिक्षकांचं असतं. मला वाटतं आता मॅडमनी जे काही सगळं एक्सप्लेनेशन दिलं त्यामध्ये हेच प्रामुख्याने लक्षात येतं की मुलाला मुळात ते मूल आहे म्हणून स्वीकारा. त्याला काही येत नाही आहे म्हणून ते तुमच्याकडे आलं आहे, ही पुढची आपली जबाबदारी लक्षात घ्या आणि त्याला मोटिवेट करत जसं अध्यात्मामध्ये मन आणि बुद्धीचं महत्त्व सांगितलेलं आहे तसंच त्याच्या मनाकडे आणि मग बुद्धीकडे लक्ष द्या. आधी मनाला सांभाळा, मग त्याच्या बुद्धीमध्ये भर घालण्याचा प्रयत्न करा आणि हे सगळं करत असताना त्याची शारीरिक क्षमतासुद्धा विचारात घ्या. त्यामुळं हा असा सर्वांगीण विचार करून जर मुलांवरती आपण काही प्रयोग केले तर ते शैक्षणिक क्षेत्रात नक्कीच लाभदायक ठरतील, हे निर्विवाद आहे. दीपकजी, आता पुढच्या फेरीमध्ये तुम्हाला थोडा पुढचा प्रश्न की आता मॅडमनी जे काही वेगवेगळे प्रकल्प सांगितले, प्रयोग सांगितले, तेव्हा तर यातला कुठलाच प्रयोग करणं शक्य नव्हतं कारण अख्खा प्रकल्पच एक प्रयोग होता. पण आता 22 वर्षानंतर मला वाटतं तुम्ही अशा एका स्टेजपर्यंत आला असाल की तुम्हीही काही प्रयोग करत असाल. तर असे कोणते अभिनव उपक्रम तुमच्या या शांतीवनमध्ये अंमलात आणले जातात आणि शिक्षकांना मोटिवेट करणं आणि विद्यार्थ्यांना या मुख्य प्रवाहात आणून त्यांना अधिक उन्नत करणं या दृष्टिकोनातून नेमकं काय केलं जातं? खूप चांगला प्रश्न आहे. महत्त्वाचं म्हणजे आमच्याकडे जे विद्यार्थी येतात की अनाथ, वंचित, उपेक्षित, तमाशा कलावंतांची मुलं, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची मुलं, रेड लाईट एरियातील महिलांची मुलं, त्यांची परिस्थिती अशी असते की कुणाच्या आईचा खून झाला आहे, बाप तुरुंगात गेला आहे, कुणाची आई वेश्या व्यवसाय करते, कुणाची आई तमाशात नाचते, कुणाच्या बापाने आत्महत्या केली. आणि मग अशा प्रसंगातून आलेली मुलं एकतर अनाथ असणारी किंवा परिस्थितीने अनाथ केलेली, बऱ्याचदा असं असतं की 6वीचं वय आहे, 7वीचं वय आहे, पण ती मुलं शाळेतच गेलेली नाहीत. तर अशा मुलांची संख्या आमच्याकडे जास्त प्रमाणात असते की वय 12 वर्ष पण पहिलीच्याही वर्गात गेलेला नाही, वय 14 वर्ष काहीच गेलेला नाही. आणि मग अशा मुलांना जेव्हा आम्ही तिथे घेऊन येतो तर त्यावेळी आम्ही एक प्रगती वर्ग म्हणून आमचा एक उपक्रम असतो की तो उपक्रम आम्ही दिवाळीपर्यंत चालवतो. तसं वर्षभर आपण शाळेत प्रवेश मुलांना देतच असतो, पण तो प्रगती वर्ग मुलाची अगोदर टेस्ट घेतली जाते की याला गणित येतं का, याला इंग्रजी येतं का, याला वाचता येतं का, याला मराठीतून वाचता येतं का, इंग्रजी येतं का. आणि मग ज्याच्यामध्ये तो कच्चा आहे किंवा त्याला काहीच येत नाही, जसं आत्ता सांगितले की त्याला काही येत नाही म्हणून तुमच्याकडे आला आहे, तसंच त्याला काही येत नाही म्हणून आपल्याकडे आला. मग तुला काहीच येत नाही, 12 वर्षाचा आहे तू, 14 वर्षाचा आहे तू, मग तुला काहीच येत नाही असं म्हणून त्याला नेहमी अपमानास्पद बोलण्यापेक्षा, कारण मुलांना अपमान खूप चांगला कळतो, ते खूप शाळेत पहिलीच्याही वर्गात न गेलेला मुलगा अपमान आणि अपमान खूप चांगल्या पद्धतीने त्याला तो संवेदनशील असतो. आणि मग असा त्याच्या ह्याच्यावरती बोट न ठेवता आपण एक वेगवेगळे वर्ग, एक मराठीचा वर्ग, इंग्रजीचा वर्ग, गणिताचा वर्ग, शुद्ध लेखनाचा वर्ग, असे वर्ग बनवलेले. आणि त्याला नियमित शाळेत न पाठवता, नियमित वर्गात न पाठवता पहिले 6 महिने त्याच्यावरती पूर्ण त्याच्या जे बेसिक क्रिया आहेत त्या पूर्णपणे त्याच्या करून घेणे, त्याच्या संकल्पना क्लिअर करून घेणे, याच्यावरती आपण काम करतो. आणि एकदा का तो चांगल्या प्रगत झाला, आणि त्याचं नाव पण प्रगती वर्ग आहे, तो प्रगत झाला की मग त्याला रेग्युलर वर्गामध्ये सोडायचं. एक उदाहरण तुम्हाला सांगायला मला या ठिकाणी निश्चितच आवडेल की मुलांना कसं की अगदी काहीच न येणारा मुलगासुद्धा त्याच्या मान अपमानाबद्दल इतका जागरूक असतो, तो इतका हे असतो की आमच्याकडे एक चर्चासत्र ठेवलेलं असतं, गटचर्चा आपण त्याला म्हणतो. तर त्या गटचर्चेमध्ये मुलं आणि शिक्षक हे सहभागी असतात. वेगवेगळी मुलं ज्यांना जे वाटेल ते एक विषय दिलेला असतो आणि त्याच्या विषयावर त्याला जे वाटतंय ते त्याने बोलायचं असतं. तर एक आमचा गटचर्चेचा एखादा विषय असा होता की मी स्वतः त्या गटचर्चेत बसलो. तो विषय होता परीक्षा हव्यात का नको. तर परीक्षा हव्यात का नको हा विषय सगळे मुलं बोलत होते, काही बोलत होते, काहीचं मत होतं परीक्षा असाव्यात, त्याच्यामुळे आमची गुणवत्ता कळते. दुसऱ्याचं मत होतं की परीक्षा असाव्यात पण इतक्या अवघड नसाव्यात, थोडीशी सूट असावी, त्याच्यामुळे आम्हाला थोडंसं बरोबरीत येऊ शकतो.
कधी कुणाचं मत होतं की 8 दिवसाला जे आपण परीक्षा घेतो इतक्या लवकर नसाव्यात, थोडे उसंत असावी थोडीशी त्याच्यामध्ये. आणि मग शेवटी एक मुलगा वर्गात काहीच न बोलणारा, काही बाराखडी पण न कर, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा मुलगा, तो म्हटला मला पण बोलायचं आहे. तर सगळे जर कुतूहलाने त्याच्याकडे बघायला लागले की कधीच न बोलणारा मुलगा आज हा म्हणतोय मला पण बोलायचं आहे. तर त्याला सांगितलं की उठ बोल म्हणून तो उठला आणि बोलायला लागला की माझं असं मत आहे की परीक्षा नसाव्यातच. सगळे हसायला लागले. हसायला लागल्याच्या नंतर आमच्या त्या बाई होत्या, त्यांनी सांगितलं अरे हसता का, त्याचं ऐकून तर घ्या ना, परीक्षा का नसाव्यात म्हणून, का म्हणतो नसाव्यात म्हणून. तर ठीक आहे म्हटले परीक्षा नसाव्यात, चांगला मुद्दा आहे तुझा, पण का नसाव्यात. तर तो म्हटला परीक्षेमुळे आमच्यासारख्या मुलांचा अपमान होतो. तर त्याला विचारलं कसं काय अपमान होतो तुझा. तर त्यानं सांगितलं की परीक्षेमध्ये तुम्ही बाई पेपर घेतात, परीक्षा घेतात बाई, पेपर तपासतात आणि वर्गात सगळ्यांच्या समोर मार्क्स सांगतात. आम्हाला काही येत नाही, आम्हाला 0 मार्क्स असतात. मग आमचे मार्क्स सांगितले की सगळा वर्ग हसायला लागतो, मग आमचा अपमान होतो. म्हणजे मान अपमान, ज्याला बाराखडी येत नसणारा मुलगा त्याला मान अपमान किती छान पद्धतीने त्याची समज असते. त्याच्यामुळे लहान मूल असलं म्हणून त्याला डोळे वटरलेलं सुद्धा कळतं, हे मला वाटतं शिक्षकांनी अतिशय लक्षात घेतलं पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट की ही मुलं सांभाळताना मला तर असं वाटतं की शिक्षकाचं नातंच नाही लावलं पाहिजे. खरं म्हणजे आई आणि मूल हे जे नातं असतं ना, ते शाळेत जेव्हा लागलं जाईल, आई आणि मुलाचं नातं, खरी आई शिक्षक असते पण ती कधीच सांगत नाही मी शिक्षक आहे म्हणून. ती शिक्षकाचा धाक जर प्रत्येक आई जर लावायला लागली ना, ते मूल तिच्याजवळ सुद्धा राहू शकणार नाही. म्हणून जेव्हा शाळेतले शिक्षक, मी शिक्षक म्हणतोय, शिक्षिकाच नाही फक्त, आई हे नातं तुमच्या स्त्रीत्वाशी फक्त संबंधित नाही आहे, ते तुमच्या मनातल्या भावनेशी संबंधित आहे. ज्याला ज्याला आईचं मन आहे, मग तो पुरुष असो स्त्री असो, ते सगळे, आई ही इतकी सुंदर भावना आहे, ती जर विद्यार्थ्याबरोबर आपण शेअर केली आणि त्याचं नातं तेच आपण जर ठेवलं तर मला असं वाटतं की तो विद्यार्थी चांगल्या पद्धतीने पुढे जाईल. दुसरा एक आमचा प्रयोग आहे की आमच्याकडे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची मुलं खूप आहेत आणि हे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची मुलं, आपण आत्महत्यावरती खूप वाचतो, तुम्ही टी व्हीवरती बातम्या पाहता, कुणी प्रश्नही विचारतं, इथून मुंबईतूनही आम्हाला प्रश्न विचारतात हे का आत्महत्या खऱ्या आहेत का खोट्या आहेत म्हणून. आत्महत्या खऱ्याच असतात ना, असा प्रश्न विचारणं सुद्धा थोडं हे असतं. परंतु आपली जी शिक्षण व्यवस्था आहे, आपण असं म्हणतो की 80% आपला भारत देश कृषीप्रधान आहे, 80% आपली आर्थिक व्यवस्था कृषीवरती अवलंबून आहे. आणि मग असं असताना आपली शिक्षण व्यवस्था कुठल्याच याची, गडचिरोलीपासून, महाराष्ट्राचं जर उदाहरण घ्यायचं म्हटलं, गडचिरोलीपासून मुंबईपर्यंत किंवा कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत देशाचं जेव्हा आपण बोलू तेव्हा कुठल्याही शिक्षण कुठलंही की प्राथमिक शिक्षणामध्ये आपण कृषी हा विषय शिकवला जात नाही. आणि 80% देश जर कृषीवरती अवलंबून असला तर कृषीचं शिक्षणच आपण त्याला देत नाही, मग आपण त्याला अडाणी करतोय एकीकडे. शेतीवर आपण सांगतो शेती करा आणि त्याला शेतीचं शिक्षणच देत नाही. 12वी नंतर त्याचं बीटेक कर, ॲग्री कर, हे कर, ते सुरू होतं, पण त्यालाही मार्क्स लागतात नंतर. आणि मग असं कुठलंच शिक्षण देणारी व्यवस्था आपल्याकडे नाही आहे. मग आम्ही एक हे केलं की आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना आत्महत्या का झाल्या, त्यांना शेती करता येत नाही व्यवस्थित, शेतीमध्ये ते तोट्यात गेले आणि तोट्यात गेल्याच्या नंतर त्यांनी आत्महत्या केल्या. मग आपण एक इथे प्रयोग करू की शेती कशी करायची या विषयाचा एक समावेश आपण त्याच्यामध्ये करू. मग जैन इरिगेशन, फली हे जे उद्योग समूह आहे त्यांच्या सहयोगानं आम्ही 8वीपासून एक शेतीचा अभ्यासक्रम डिझाईन केला आणि 8वी, 9वी, 10वी या 3 वर्गाला आम्ही स्पेशल शेती शिकवतो. आज आमची मुलं चांगल्या पद्धतीने शेती करायचं पण शिक्षण घेत आहेत. आणि प्रगती वर्गाचं तर मी तुम्हाला सांगतो की 15 वर्षापूर्वी हा प्रयोग आमचा शासनानं पण स्वीकारला. शासनानं प्रगती वर्ग स्वीकारले आणि ते प्रगती वर्गसुद्धा ते चालू केले होते. याचबरोबर आम्ही साने गुरुजी कथामाला आहे, मुलावरती फक्त शाळेतलाच अभ्यासक्रम देण्यापेक्षा साने गुरुजींची कथामाला आम्ही नियमितपणे, माझं तर असं मत आहे की मुलांवरती संस्कार करणारी सर्वोत्तम जर साहित्य कुठलं असेल तर ते साने गुरुजींचं आहे. आणि मातृभाषेतून इतकं छान ते मुलांना समजतं की ह्या सगळ्या रात्री साने गुरुजींच्या पुस्तकातल्या
आम्ही तिथे घेत असतो. पुन्हा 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 ते मुलांना सांगत असतो आणि त्यातून एक गोष्ट निश्चित इतकी घडते की शांतिवनातली मुलं ही इतकी सुसंस्कारशील असतात की आता आल्या आल्या म्हणजे ग्रामीण भागातून आल्याच्या नंतर दुसरा एक आमचा उपक्रम की तुम्ही शांतिवनमध्ये जर आलात ते सगळी उपेक्षित वंचितांची मुलं आहेत, अनाथ मुलं आहेत, पण तुम्ही जर ह्यांच्या वह्या जर बघितल्या ना तर असं वाटतं की एकानंच सगळ्यांच्या वह्या लिहिल्यात, एकानंच सगळ्यांचे ग्रहपाठ लिहिलेत, एकानंच सगळ्याचे पेपर लिहिलेत. इतकं सुंदर शुद्ध लेखन आम्ही त्यांचं करून घेतो. त्यानंतर सुरुवातीला आल्या आल्या जेव्हा जूनमध्ये ही मुलं प्रवेशित आपल्याकडे होतात, कुणी अधूनमधून प्रवेशित होतात, तुमच्या ठाण्याची बरीच मुलं पोलिसांमार्फत आलेली आमच्याकडे तिकडे असतात, तर भाषेचं या मुलांना इतकं आकलन नसतं किंवा इतकं माहिती नसते. आणि मग आम्ही काय करतो की लँग्वेज त्यांची सुधारली पाहिजे, मातृभाषा तरी त्यांना चांगली बोलता आली पाहिजे. मग आम्ही काही शब्दांची अशी एक हे काढलेलं आहे की कुठला शब्द म्हणजे मुलं असतात ती मुलं आपण काय म्हणतो मह्याकडं म्हटलं की आपण त्याला ठोका मारतो किंवा आपण त्याला डोळे वटारतो, नीट बोल ना असं सांगतो. नीट बोल ना एवढंच आपण त्याला सांगतो, पण नीट बोलायचं कसं हे सांगायला आपण मात्र विसरतो. म्हणून आम्ही काय केलेलं आहे की आम्ही अशा शब्दांची मव, तुव, लई, हाई, तुह्याकडं असे जे शब्द आहेत अशा शब्दांची एक लिस्ट केली आणि या शब्दांना पर्यायी शब्द काय, मव माझं, तुह तुझं, या शब्दांची लिस्ट देऊन त्या मुलांचा सराव आम्ही त्या पद्धतीने घेतला की मग आज तुम्ही पुण्याहून येणारे गेस्ट, जेव्हा मुंबईहून येणारे गेस्ट आमच्याकडे फार लोक येतात, तिथे ठाण्यातून तर फार मोठा वी टुगेदर नावाचा ग्रुप इथून काम करतो की ज्या 300-350 आमच्या भगिनी, आम्हाला खरं जर आमचं ठाणे म्हणजे आमचं माहेर आहे हे, आणि ठाण्यातून आमच्या अन्नधान्याची भूक भागविणारं हे ठाणे. उज्ज्वला बागवडे माझी इथली बहीण, ती ह्या 300-350 महिलांचा गृहिणींचा एक ग्रुप तिनं बनवला, वी टुगेदर नावाची चळवळ सुरू केली आणि तिथून धान्य जमा करून लोकांकडून ती तिथे पाठवते. आणि जेव्हा ही लोक तिथे येतात, मुंबईची ग्रुप तिथे येतात, पुण्याचे ग्रुप तिथे येतात, त्यावेळी मुलांबरोबर बोलत असताना त्यांना असं वाटतच नाही की आपण शांतिवनमध्ये म्हणजे एकदम ग्रामीण भागामध्ये आलोत, बीडमध्ये आलोत, मराठवाड्यातल्या कुठल्या तरी दुष्काळग्रस्त जिल्ह्यामध्ये आहोत असं वाटत नाही. इतकी त्यांची भाषा, आपल्या मुलांची भाषा इतकी छान ह्या लोकांबरोबर त्यांना ते जाणवत सुद्धा नाही की ही मुलं वेगळ्या ठिकाणून आली. आता तमाशातून आलेली आमच्याकडे काही मुलं असतात, रेड लाईट एरियातून आलेली मुलं असतात, त्यांना शिव्या द्यायची घाण सवय असते. चालता चालता ते शिव्या देतात. सुरुवातीला आल्या बरेच दिवस त्यांच्यावरती काम करावं लागतं. मग त्यांना मारून मुटकून चालत नाही, कुठलीही गोष्ट मारल्यानं होत नाही. त्यांना प्रेमानं सांगावं लागतं की बाळा असं नसतं, असं हे सांगायचं नसतं, अशी शिवी द्यायची नसती, त्याला व्यवस्थित बोलायचं असतं. हे संस्कारसुद्धा आपण केले पाहिजेत. शिक्षणाचे संस्कार तर ठीकच आहेत, परंतु मला हे पण संस्कार अत्यंत मूल्याचे संस्कारसुद्धा मला अत्यंत महत्त्वाचे वाटतात. चोरी केली म्हणून त्याला लगेच ठोकापिटी करणं हा त्याच्यावरती पर्याय नाही. त्याला समजून सांगणे आणि चोरी तू करणार नाहीस हा मला विश्वास आहे हे जेव्हा आपण त्याला सांगतो त्यावेळी त्या मुलांच्या मनातली जी भावना तयार झालेली असते की ती भावना ही साने गुरुजी कथा मला शिकवते. म्हणजे हे फक्त अवांतर वाचनसुद्धा आपण त्याला दिलं पाहिजे. फक्त क्रमिक शिक्षण हे तुम्हाला ह्याचं शिक्षण देईल, जगण्याचं शिक्षण देईल. क्रमिक शिक्षण तुम्हाला एखाद्या कंपनीत चांगल्या पगाराची नोकरी देईल, परंतु माणसानं माणसांसोबत कसं वागायचं हे जर कुणी शिकवत असेल तर हे अवांतर वाचन शिकवतं. ही साने गुरुजी कथा मला शिकवते. आणि म्हणून आम्ही तिथे एक अपील केलं होतं सगळ्या आमच्या डोनर्सला, सगळ्या हितचिंतकाला की तुम्ही तुमच्याकडे असणारी जुनी पुस्तकं आम्हाला द्या. आणि अक्षरशः पुस्तकांचा पाऊस आमच्याकडे पडला आणि 10,000 पुस्तकांची लायब्ररी आम्ही तिथे निर्माण केली की जी मुलांची पुस्तकं आहेत सगळे. आणि वार मुलांना ठरवून दिले की बुधवारी 10वीच्या वर्गाने पुस्तकं घेऊन जायची, पुढच्या बुधवारी 10वीच्या वर्गाने ती पुस्तकं परत आणून द्यायची, पुन्हा दुसरी पुस्तकं घेऊन जायची. अवांतर वाचनामुळे सुद्धा मुलांची स्वतःच्या मानसिक विकास हा खूप होतो. दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. क्रमिक शिक्षण देणं तर अत्यंत महत्त्वाचं आहे, जगण्याचं ते हेच आहे, परंतु समाजात कसं वागायचं हेच देण्यासाठी सुद्धा त्याला अवांतर वाचनातून त्याला ते मूल्याचं शिक्षणसुद्धा, मूल्याधारित शिक्षणसुद्धा आपण दिलं पाहिजे. शांतिवन त्याच्यावरती भर देतं आणि त्याचा परिणाम आज असा होतो की पुण्या, मुंबईत, महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात शांतिवनची मुलं आज MBBS करतायत, इंजिनिअरिंग करतायत, BAMS करतायत, BHMS करतायत, नर्सिंग करतायत. काहीच नाही जमलं तर ITI करून स्वतःच्या पायावर उभे आहेत. आणि त्याला तो मुंबईत जरी आमचा मुलगा आला तरी त्याला जगायचं कसं हे चांगल्या पद्धतीने समजतं.
म्हणून मी नेहमी अभिमानानं मला सांगतो मी की माझ्याकडे आलेला मुलगा, माझा मुलगा, माझी मुलगी कलेक्टर नाही झाली तरी हरकत नाही, नाही होणार कलेक्टर ती, पण एक चांगला माणूस म्हणून समाजात नक्कीच उभी राहील. जिथे जिथे ते जाईल त्यावेळेस ते अभिमानानं मला त्याचं नाव घ्यावं वाटेल की हा शांतिवनचा मुलगा आहे, शांतिवनची मुलगी आणि एक चांगला माणूस म्हणून समाजात जगतोय. हे शिक्षण आपण देण्याचा तिथे प्रयत्न करतो. अतिशय सुंदर उपक्रम आणि अतिशय सुंदर विचार आहे त्यामागचा. पण जाता जाता एक प्रश्न अखेरचा की 22 वर्षांच्या वाटचालीमध्ये ज्या विविध गटातून आलेल्या मुलांचं आपण संगोपन करता करता त्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणून एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं आहे, आज त्या वेगवेगळ्या गटातून मुलं येण्याचं प्रमाण कमी झालं आहे का? काय आपण अशा विषयात काम करतोय की हे विषय मला तरी वाटत नाहीत की संपतील म्हणून. बाबा आमटे हे नेहमी म्हणायचे की बाबा यामिनीला माहिती आहे की पत्रकार परिषद मी घेणार नाही असं म्हणायचे ते. मी पत्रकारांना मुलाखत देणार नाही, पत्रकार परिषद घेणार नाही. त्याचं कारण काय की आनंदवन ज्या दिवशी संपेल त्या दिवशी मी पत्रकार परिषद घेईल. शांतिवन सारख्या संस्था, आनंदवन सारख्या संस्था वाढत जाणं हा समाजाला लागलेला शाप असतो. हे निरोगीपणाचं लक्षण नाही आहे. समाज निरोगी असण्याचं लक्षण अजिबात नाही. म्हणून शांतिवन सारख्या संस्था वाढत जाणं हे सुद्धा आपण किती, आपला समाज किती म्हणजे प्रश्नाने ग्रासलेला आहे याचंच ते लक्षण असतं. आणि म्हणून हे सगळं करत असताना आज आपण ज्या ह्याच्यामध्ये आत्महत्या शेतकऱ्यांच्या केव्हा थांबतील प्रश्न आहे मोठा. जोपर्यंत त्या आत्महत्या थांबणार नाहीत तोपर्यंत मुलं शांतिवनकडे येणारच आहेत. जोपर्यंत नैतिक अनैतिक हा विचार करणं आपण सोडणार नाहीत तोपर्यंत शांतिवनमध्ये लेकरं येणारच आहेत, लेकरं रस्त्यावर टाकणारच आहेत, लेकरं फेकून देणारच आहेत, आई त्याग करणारच आहे. आता आईवरच्या मी जेव्हा शांतिवनमध्ये पाहतो त्यावर त्या आई संध्याकाळी रात्रीच्या काळोखात माझ्या हातात बाळ घेऊन देऊन जाणारी बाई, ती मुलगी जेव्हा पटकन तिथून निघण्याचा प्रयत्न करते, पसार होण्याचा, त्या काळोखामध्ये लपून बसण्याचा किंवा पळून जाण्याचा ती हे करते, प्रयत्न करते, त्यावेळी आईवर लिहिलेल्या सगळ्या कविता मला समुद्रात बुडवाव्या वाटतात. इतकी वाईट परिस्थिती आहे. शांतिवनच्या प्रवासात जितके जितके चांगले अनुभव आले तितके अपयशी आले खूप. काल परवा मी फेसबुकवरती एक घुंगरू नावाची कथा माझी म्हणजे प्रसंग येतो तो लिहिला, तो नक्की वाचा तुम्ही. की तमाशातली एक मुलगी मी तिथून शिक्षणासाठी आणली, 18 वर्ष वयापर्यंत तिथे वाढवली, नंतर ती नातेवाईकात गेली. नातेवाईकात गेल्याच्या नंतर, कारण तेव्हा माझ्याकडे शिक्षणाच्या व्यवस्था नव्हत्या, पुढचं शिक्षणाचे म्हणजे केंद्र आम्ही पुण्यात सुरू केलेले नव्हते, 2012 पूर्वीची ती गोष्ट. आणि ती परत गेल्याच्या नंतर ते मावशी, काकी, मामी ह्या सगळ्यांच्या घोळात ती गेली आणि त्यांनी पुन्हा ती तमाशात घेऊन गेली. म्हणजे 18 वर्ष वाढवलेली मुलगी पुन्हा जेव्हा तमाशात नाचते ही मला समजल्याच्या नंतर मी पुन्हा तिला भेटण्यासाठी, तिला बघण्यासाठी पुन्हा तमाशाच्या फळात गेलो, बघितलं, तेव्हा ती नाचायला तिथे दिसली. मला फार वाईट वाटलं, खूप बोललो मी तिला. आणि बोलल्याच्या नंतर तिनं माझी एक छोटीशी तिची मुलगी माझ्याकडे आणली आणि तिने सांगितलं की माझ्यात अपयश जरी आला असेल तुम्हाला तर ही मुलगी तुम्ही सांभाळा. तर मी ते पटकन तिचा हात झिडकारला आणि मी म्हटलं मी तेच करत बसू का? तुझ्या आईकडून तुला आणलं, पुन्हा तू त्याच्यातच गेली, आता तुझी मुलगी घेऊन जातो आणि 18 वर्ष झाल्याच्या नंतर पुन्हा तू तिच्यातच आणणार. पण मी तिथून पुढे परत गावाकडे येत असताना 60 किलोमीटरचा प्रवास झाल्याच्या नंतर मला तिचं जे बोलणं, तिचं आणि माझं तेव्हा झालेलं संभाषण, तिची मजबुरी ह्या 60 किलोमीटरच्या प्रवासात नीट व्यवस्थित समजली, उमगली. आणि डोळ्यात अश्रूच्या धारा घेऊन परत मी पुन्हा 60 किलोमीटरहून परत पुन्हा मोडणीमच्या त्या थिएटरमध्ये गेलो, तिला भेटलो, आम्ही दोघंही खूप रडलो आणि ती छोटं बाळ पुन्हा मी घेऊन मी शांतिवनमध्ये आलो. म्हणजे ही परिस्थिती आहे. आणि मग हे सगळं इतकं विदारक चित्र आहे, दोन्ही बाजूने काम करावं लागतं आणि हा खूप भावनिक प्रवास आहे हा सगळा. आणि मग चांगल्या चांगल्या गोष्टीच्या तर आपण कथा वाचतो, हे करतो आणि ते गायल्याच पाहिजेत, वाचल्याच पाहिजेत, कारण त्या प्रेरणादायी असतात. अपयशाच्या कथा आपण जास्त गात नाही. त्याचं कारण काय, त्या खच्चीकरण करतात. परंतु कधी कधी ह्या सांगावे वाटतात, कधी कधी त्या म्हणजे असं मनातून येतं. म्हणून मला असं वाटतं की शिक्षक म्हणून आपण काम करत असताना शिक्षकापेक्षा आपण आईचं नातं या लेकरांना जास्त जपलं पाहिजे. कारण भावनिक होऊन आपण जोपर्यंत त्या मुलाशी नातं जोडणार नाही तोपर्यंत मला असं वाटतं की ते बाळ आणि आपल्यात
चांगले ऋणानुबंध निर्माण होणार नाहीत आणि शिक्षणाची प्रक्रिया नंतर जी सुरू होईल ती प्रक्रिया शिक्षक आणि विद्यार्थी या प्रक्रियेपेक्षा कितीतरी पटीनं ती अधिक सुंदर असेल. म्हणून आई आणि मूल हे मला वाटतं नातं महत्त्वाचं आहे शिक्षकांच्या. वा, अतिशय सुंदर आणि एक खूप सुंदर अशासाठी की तो हृदय प्रसंग आहे, आपल्याला खूप काही शिकवून जाणार आहे असा प्रसंग तुम्ही जाता जाता सांगितला. एक अतिशय चांगला मुद्दा दीपकजींनी सांगितला की प्रत्येक शिक्षकाने आई व्हावं. शिक्षक शिक्षिका जेंडर महत्त्वाचा नाही, त्यातलं आई पण महत्त्वाचं आहे. आणि आपण ज्या भाषेमध्ये बोलतो ती आपली मातृभाषा असं आपण म्हणतो, आपण आपल्या मातृभाषेत बोलतो. पण समोरचा ज्या मातृभाषेत बोलतोय ती मातृभाषा जर आपल्याला कळली नाही तर त्याचं आई होणं हे शक्य आहे का, आणि त्याला आपलं लेकरू म्हणून स्वीकारणं शक्य आहे का. आणि म्हणून आपल्या समोर आलेला विद्यार्थी जो आहे तो ज्या भाषेमध्ये बोलतोय ती भाषा पारधी होती. म्हणून या शिक्षिकेने आई होताना आधी ती पारधी भाषा आत्मसात केली आणि मग त्या विद्यार्थ्यांशी संवाद सुरू केला, अशी आरती. हे नक्कीच कौतुकाचं आहे. आणि तुम्ही आत्ता जो विचार मांडलात ते आई होणं म्हणजे काय, आता हिच्याकडे बघितल्यानंतर आई हे म्हणायलाही बरं वाटत नाही, पण ती खरंच त्या मुलांची आई झाली आणि 8 वर्ष त्यांचा लेकराबानी तिनं सांभाळ केला आहे. हे कौतुकाचं आहे, अभिमानाचं आहे. जो प्रश्न दीपकजींना विचारला तोच प्रश्न तुम्हालाही विचारावासा वाटतो की मनापासून असं वाटतं की आपण सिग्नलवरती उभ्या असणाऱ्या भीक मागणाऱ्या मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केला. असा एक दिवस येईल का की आता सिग्नलवरती कोणतंच पोरगं भीक मागताना दिसणार नाही? नक्कीच. ती तर आम्ही अतिशय चातकाप्रमाणे आतुरतेने चातकाप्रमाणे वाट पाहतो. इथे आमच्या दुसरे शिक्षिका इथे उपस्थित आहेत, शैलाजी स्पटू सावंत सर तर इथे आहेतच. मी वास्तविक 2 मुलींची आई आहे. आता माझं हे संतूर मॉम आहे. हां नाही 6 महिन्याचं बाळ माझं आता घरी आहे. मी आता सुट्टीवरच होते. मी एक छोटासा एक किस्सा सांगते फक्त. आता मी जेव्हा जॉईन झाले, मी हाफ डेने शाळेमध्ये गेले होते आणि गेल्यानंतर मी पाहिलं तेव्हा आमचा एक विद्यार्थी आणि त्याची बायको दोघंही बसले होते आणि आमच्या शिक्षिका आणि सर तिथे चर्चा करत होते त्याच्यासोबत. मला एकदम आश्चर्याचा धक्का बसला की हा विद्यार्थी, माझी विद्यार्थी म्हणायला हरकत नव्हतं त्याला, जो पळून गेलेला होता, जो त्याने म्हणजे शिक्षण वगैरे घेतलं, सगळं झालं, पुण्याच्या चांगल्या वेल सेटल एका चांगल्या व्यावसायिक प्रशिक्षण देणाऱ्या केंद्रामध्ये आम्ही त्याला प्रशिक्षित केलं होतं. त्याने प्लंबिंगचा कोर्स पूर्ण केला तिथे, डिप्लोमा, आणि इथे आल्यानंतर त्याला मी डोंबिवलीमध्ये एका चांगल्या कंपनीमध्ये देखील कामाला लावलं होतं. काही कारणास्तव जसं आता बरीच सरांनी उदाहरणं दिली तसंच काही कारणास्तव तो पुन्हा गेला, गायब झाला, आईसोबत गेला, त्याचे मध्यंतरी वडील वारले आणि जो आला वर्षभरानंतर तो लग्न करूनच आला. त्याची बायको पण अत्यंत 15-16 वर्षाची मुलगी असेल ती हार्डली. आणि आल्यानंतर त्याने ती मुलगी इतकी सुंदररित्या सांगत होती की याला पुन्हा तुमच्या पदरामध्ये घ्या, याला पुन्हा उभं करा, जोपर्यंत हा कमवणार नाही आणि त्याचे कष्टाचे पैसे तो इथे तोपर्यंत माझ्या हातात टेकवणार नाही, तोपर्यंत मी सिग्नलला उभं राहून गजरे विकणार नाही, माल विकणार नाही. आणि मी त्यांना म्हटलं की अरे हे कसं काय तुला सुचतंय? तर बोलतं नाही, आत्ता माझ्या पोटामध्ये बाळ आहे, मी आत्ता 5 महिन्यांची गरोदर आहे आणि मला त्या बाळाला घेऊन परत सिग्नलवरती आडवं बांधून मला सिग्नलवरती भीक मागायच्या नाही आहेत ना, त्याच्याकडून मला गाडीच्या काचा पुसायच्या आहेत. असं सगळं मला माझं पुढचं आयुष्य नको आहे. तुम्ही याला जे काही शिकवलेलं आहे ते पुनर्जीवित करा, त्याला पुन्हा तुमच्याकडे घ्या आणि पुन्हा त्याला शिक्षण द्या, पण माझ्या या नवऱ्याला आर्थिकदृष्ट्या आणि शिक्षण याच्या दृष्ट्या देखील त्याला सक्षम करा. असं म्हणून ते दोघेही गेले आणि आज तो पुन्हा राहुल पवार नावाचा विद्यार्थी पुन्हा आमच्याकडे आलेला आहे. आणि म्हणजे अशा पद्धतीने का असे ना, हे जे बदल घडत जातात त्यामुळे असं वाटतं की कधी काळी की त्यांची पिढी नाही, म्हणजे त्यांच्या आईवडिलांची पिढी जी गेली ती गेली, पण किमान ही जी पिढी आमच्या हाताखालनं घडते किंवा सिग्नल शाळेच्या माध्यमातून, हे एक माध्यम आहे. ही शाळा म्हणजे हा देखील एक प्रयोगच आहे, कारण आम्ही स्वतः घडतोय, शिक्षक म्हणून आम्ही स्वतः इथे घडले जातोय. मी असं म्हणत नाही की खरं तर मी खूप लहान आहे वयाने, पण तरी देखील जेव्हा मी शिरोडकर हायस्कूलमध्ये नोकरीला होते आणि तिथे मी तो जॉब सोडल्यानंतर, ती नोकरी सोडल्यानंतर वाटत होतं की अरे नाही, काहीतरी मी चुकते. मग नंतर मी काही महाराष्ट्रातले काही जिल्हे फिरले, तिथे पण मी त्याच परिस्थिती बघितली. म्हणजे ताईने देखील मगाशी जे म्हटलं की अशी लातूरमधली किंवा परभणी बीडमधली देखील मी अशी गावं पाहिली आहेत की 4थी नंतर तिथे मुलींचं शिक्षणच नव्हतं.
असे कित्येक मुख्याध्यापकांचे मी बोलले होते तेव्हा. आणि असं वाटलं की अरे हे काय चाललं आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, की फक्त शहरी भागात तर म्हणजे आता तिथं दारुण परिस्थिती आहेच, पण खेड्यामधल्या लोकांकडे तर खरंच नाही. म्हणजे आता दीपक दादा इतकं उत्तुंग काम करत आहेत की म्हणजे आपण त्याच्यासमोर तर काहीच नाही आहोत असं वाटायला लागतं सर. आणि खरंच ते एका दुकट्याने होणारं काम नाही आहे. असे लाखो हात जेव्हा एकत्र येतील तेव्हा आपलं खरं तर महाराष्ट्रातनं ही सगळी जो काही कलंक हे जे काही शाप लागलेला आहे आणि ह्या सगळ्या मुलांवरचा तो खरं होईल. आणि खऱ्या अर्थाने सर्वांगीण शिक्षण जेव्हा ह्या सगळ्या मुलांना मिळेल ना, तेव्हा आपला सक्षम महाराष्ट्रातली ही पिढी घडेल. आणि सिग्नलवरती काय किंवा ऊसतोडीवरच्या कामगारांची काय किंवा प्रत्येक ठिकाणामधली वीटभट्टीवरची असतील तेव्हा ही सगळ्या जेव्हा ही मुलं लेकरं जेव्हा शाळेत जातील तेव्हा खऱ्या अर्थाने ते आपण सक्षम पिढी घडते असं म्हणू. आणि तसं खरं तर होणं खूप लवकरात लवकर होणं खरं तर खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. म्हणजे त्या दृष्टीने सिग्नल शाळेच्या माध्यमातून खरं तर आम्ही व्यवसाय प्रशिक्षण कौशल्य मुलांना देतो आहे. म्हणजे सुतारकाम असेल, टायलिंग असेल, वेल्डिंग असेल. आमच्या तर कितीतरी मुलं इयत्ता 5वीपासून 6वीपासून म्हणजे जशी त्यांना समज येते तशा आम्ही त्या मुलांना ते व्यवसाय प्रशिक्षण कौशल्य देतो आहे. बेसिक गोष्टी आम्ही आमच्या शाळेतच त्या पुलाखाली शिकवतो आहे मुलांना. सकाळी ती मुलं त्या व्यवसाय प्रशिक्षण कौशल्य घेतात. त्याच्यानंतर संगणक प्रशिक्षण आम्ही मुलांना देतो आहे. रोबोटिक्सचे क्लासेस मुलांचे आम्ही घेतो. छोटे छोटे चिप्स कशा बनवायच्या, वायरिंग कसं दुरुस्ती करायचं आहे, हॅलोजॉन असेल तो कसा रिपेअरिंग करायचा आहे, AC, या सगळ्या गोष्टींचं छोटं व्यावसायिक प्रशिक्षण आम्ही त्या मुलांना देतो. जेणेकरून रस्ता ह्या मुलांच्या आयुष्यातनं, त्या कुटुंबाच्या आयुष्यातनं तो पूल बाजूला होईल. आर्थिकदृष्ट्या ती मुलं सक्षम होतील. कारण खरी गरज त्यांच्या दृष्टीने पैसाही आहे. तर आपण पहिला त्यांच्या दृष्टीने पैसा त्यांना दाखवूयात. आणि ती भीक मागण्याची त्यांची सवय जी काय असेल किंवा वस्तू विकण्याची किंवा चोरी करण्याची ज्या काही त्यांच्या वाईट गोष्टी आहेत त्या समूळ नष्ट करण्याचा प्रयत्न या माध्यमातून होईल. आणि ही मुलं लवकरात लवकर स्वतःच्या पायातनं उभं राहतील. आणि त्यांच्यानंतरची जी जनरेशन आहे, जसं मी मगाशी म्हटलं की त्या मुलीच्या पोटात बाळ होतं 5 महिन्याचं, किमान ती जनरेशन तरी 4 भिंतीच्या घरामध्ये राहील. आणि तरच ह्या सगळ्यातनं मार्ग हे होईल, त्यांच्यासाठी सुकर होईल. अगदी खरं आहे. मगाशी जसं सगळ्यात सुरुवातीला दीपकजींनी सांगितलं की सगळ्यात पहिली पोटाची भूक आहे, ती भागल्यानंतर शिक्षण आहे. हे अगदी खरं आहे. आणि या मुलांच्या बाबतीत सिग्नल शाळा जो एक उपक्रम राबवते की त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, ते काम केल्याने त्यांना पैसा मिळेल, पैशातून उदरनिर्वाहाचा प्रश्न सुटेल आणि मग ते आपल्या मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणतील. ये तो एक एग्जाम्पल था रूरल एरिया का, ये एक एग्जाम्पल है अर्बन एरिया का. तो इतने 4 डिकेड का आपका जो एक्सपीरियंस है, मोर देन 4 डिकेड, तो उसके मुताबिक आप क्या कहना चाहोगी आज के शिक्षा पद्धति के अनुसार और आप जो अलग प्रकल्प बता रही हो उसके अनुसार? See, what I would say is, nowadays we are having a lot of autistic children, okay? And every school has to take them. And especially these autistic children, the teachers, now I know most of the school, they say, this child is autistic, so we cannot take. But I don't think any school should decline. They're also children. But I know we have got, about 2 years back, an autistic child who got 89%. Now, if we had to say, no, there is no admission over here, you can't take. See, what the schools do is, they will say, a school mein specialized teachers nahi hai. Now, according to me, who is specialized? As a teacher, you are specialized. The only thing is, you need to give more time. और वो जो बच्चा जिसके घर में पैदा हुआ है, वो माता पिता थोड़ी ही ट्रेंड है. हाँ, बराबर. माता पिता को नहीं कर सकते हैं. हम लोग टीचर्स, वी हैव गॉन टू द ट्रेनिंग, whatever help we can do. I'm sure about अगर अभी you approach the school, the principal, she will give you support, but you can make a difference. And आजकल beside the autistic now, I do not know many schools now, panic. Exam होने के time panic attack. We never had this panic attack. क्या होते हैं बच्चे लोग को? This is all because of this mobile. Their screen time.
how do we reduce screen time? We had actually a parenting session. We told the parents, my dear parents, you are the models. If the parents are not able to manage without the mobile, what is the child going to do? So we told them, and they all followed. You have to give no screen time for 2 hours. All the mobiles to be kept on the table. And the parents came and thanked. We are really so happy. We are able to communicate. Now, what is happening in today's world? No communication is happening. Lack of dialogues. Everybody, father, mother, and the children are with the mobile. If we see, it is a boon. Technology has advanced. But till where we have to take the technology, there should be a margin. But I'm telling you with experience, I know of parents coming and telling, we cannot tell the child, and they're scared. So we as teachers, if you could have a parenting, okay, tell the parents, today's parents are not giving quality time for the child. बच्चे लोग के materials देते हैं, toys, कौन सा toy चाहिए, कौन सा ये चाहिए, सब देते हैं. But माँ बाप का time important है. How much of time should the parents give? It's very, very important. So we keep telling quality time is important. And we tell them, don't teach. पढ़ाई कुछ मत देखो. But just ask the child, what did you do in school? Yes, the child will also get motivated. My mummy is interested, my daddy is interested. But आजकल ये नहीं होता है. Parents are busy. They have everything to give for the child, and there is a nanny. I remember when we had a PTC last year, we asked the parents, see about the child. No, I'm not there. When the child sleepy, I come back late and the child is sleeping. And when the child goes back, they are still there. And this child said, my mother does not have time for me. And we call the parents, and the parents, no, not that. She mentioned to the teacher, my mother has no time to tie my hair too. ऐसा होता है तो? The teachers are going to have trouble. So you have to have parents-teachers meeting to tell that you need to give quality time for the children. Sit with the children, talk to them, what is happening outside. I think that is very important. I think everywhere this is happening, parents have no time, and we as teachers should instill in the parents that screen time should be cut off for the children. And when you're telling the screen time to be shut up for the children, it has to be followed by the parents also. Yes, So really that is true. something. ये 2-3 मुद्दे बहुत इम्पॉर्टंट थे. जसं मोबाईलचा वेळ कमी झाला पाहिजे, त्यासाठी पालकांशी संवाद साधला गेला पाहिजे आणि मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणताना शिक्षणाची गोडी लागण्यासाठी आपण प्रत्येकानं त्याची जणू आई वडील होऊन त्याच्यासोबत संवाद साधत त्यांना या विषयाकडे वळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. And here, because you were telling about the farmer, see, we have a school in Chindwara in Madhya Pradesh, and most of the children happen to be farmers' children. But you won't believe they're so bright. And it's sometimes, once in a while I go to the school, so I had a meeting with the parents, and he's telling, मेरे बच्चे कितना मार्क्स मिलता है, उसको फार्मिंग के लिए नहीं भेजते हैं, उसको engineer बनाने के. So look at the wish of the parents, and many of the parents are farmers. So I was just telling you an example how they've got the case, and even we told them, see, he will not become a farmer like you. He'll have a hybrid. He will do the farming in a hybrid manner, and he can produce in mass, which is going to help the country. Mass production. So I was just thinking about the case and all that you were saying. Okay, thank you. आरती मॅडम आता यामिनी मॅडम आता शेवटी तुमच्याकडे येतो की एकतर आपण खेड्यातलं हे दारुण चित्र पाहिलं. शहरात सुद्धा खेड्यातून आलेल्यांमुळेच केवळ नाही, तर आत्ता जसं यांनी हे एक उदाहरण दिलं वेगळं की फार्मरच्या मुलांना इंजिनियर बनायचं आहे आणि इंजिनियर बनण्याची क्षमता असणारे पुन्हा एका वेगळ्या क्षेत्रात जाऊ इच्छित आहेत. हा जो सगळा हे जे सगळं परिवर्तन होत आहे
तर या परिवर्तनाच्या एक पत्रकार म्हणून तुम्ही नक्कीच साक्षीदार आहात आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही खूप भ्रमण केलं आहे, निरीक्षण केलं आहे आणि त्याच्या नोंदीही केल्या आहेत. तर आज महाराष्ट्राची जी शैक्षणिक क्षेत्रातली सद्यस्थिती आहे, याबद्दल नेमकं आपल्याला काय वाटतंय आणि याच्यात काय केल्यामुळे भविष्यात आणखीन वेगळेपण येऊ शकेल असं तुमचं अनुमान आहे? दोन विषमता किंवा एक वेगळ्या गोष्टी आपल्याला दाखवून देतील अशी उदाहरणं एक आधी सांगते सुरुवात करताना, की मध्यंतरी काही संस्थांनी सर्वेक्षण केलं होतं. त्या सर्वेक्षणामध्ये असं दिसलं की म्हणजे मुलांची शाळा सुटण्याची कारणं काय काय आहेत. तर त्याच्यामध्ये काही आर्थिक कारणं होती, काही घरातली कारणं होती, कौटुंबिक होती, अशी वेगवेगळी कारणं होती. त्यातली 2-3 अत्यंत महत्त्वाची कारणं मला जी वाटली ती अशी होती की शिक्षणाची गोडी वाटत नाही किंवा सध्या शिकवतात त्यात काहीतरी रटाळपणा वाटतो किंवा काहींना आकलन होत नाही. म्हणजे ज्या पद्धतीचं शिक्षण ते घेत आहेत त्यात इतर मुलांच्या तुलनेमध्ये ते मागे पडतात किंवा त्यांना समजत नाही, दुतर्फी संवाद होत नाही, अशा स्वरूपाची काही कारणं होती. त्याला जोडून 2 कारणं अशी होती की जे शाळेत शिकवतात ते आवडतं, म्हणजे जे पुस्तकात शिकवतात ते आवडतं, पण त्या पलीकडे आम्हाला काहीतरी वाचायचं असतं किंवा त्या पलीकडे आम्हाला काहीतरी तिथे मिळावं असं वाटत असतं आणि शाळेच्या अभ्यासापलीकडे आम्हाला तिथे काहीच मिळत नाही. हे एक त्यांचं निरीक्षण होतं. आणि अजून एक होतं की आमच्या शाळेमध्ये आम्हाला कम्प्युटर वापरायला मिळत नाही, जे शेजारी राहणाऱ्या कुठल्या तरी मुलाच्या शाळेमध्ये वगैरे मिळत असतील. त्यामुळे त्यांना असं की माझी शाळा अशी नाही आहे जिथे मला कम्प्युटर वापरायला देत आहेत, ती त्या वयातल्या मुलांच्या मनामध्ये आलेली ती तुलना असू शकते. तर मला असं वाटतं की ही कारणं पण म्हणजे जशी आर्थिक कारणं महत्त्वाची आहेत, जशी सामाजिक कारणं महत्त्वाची आहेत, तशी आपल्या शिक्षण पद्धतीतूनच निर्माण झालेली जी कारणं आहेत ना, त्याच्यावर पण आपण कधीतरी विचार केला पाहिजे की मुलांना एकाच पद्धतीचं शिक्षण एकाच पद्धतीने म्हणजे वर्षानुवर्ष चालतंय, तसं शिकवलं जातंय म्हणून ते बरोबर आहे का, किंवा काही आपण बदल करून मुलांना या सगळ्याशी जोडलेले ठेवू शकतो का, असा एक विचार आता आपण करू शकू का, हा विचार करायची वेळ आहे असं मला वाटतं. कारण त्याचं महत्त्वाचं कारण आहे की प्रत्येक मूल हे एका समान सामाजिक परिस्थितीतनं येत नसतं. काही मुलांना त्यांना आवश्यक असलेली शैक्षणिक पार्श्वभूमी नसते त्यांच्या घरी त्या अर्थानं शिकलेले पालक असतीलच असं नसतं. काही मुलांना राहण्याची सुविधा वेगळ्या ठिकाणी असते, काही मुलांना 2 वेळच्या खाण्याची भ्रांत असतानाही ते शाळेमध्ये येत असतात. अशा वेगवेगळ्या परिस्थितीतनं जेव्हा मुलं येतात तेव्हा त्यांच्या आकलनाच्या क्षमतांमध्ये भिन्नता असणार आहे, हे आपण गृहीत धरून आपण आपली शिक्षण पद्धती कशी पुढे नेऊ शकू याबद्दल मुळापासून आपण एकदा कधीतरी विचार केला पाहिजे असं मला वाटतं. त्याचबरोबर मुलांना जसं मगाशी दादा म्हणाले तसंच की शैक्षणिक क्रमिक अभ्यासक्रम महत्त्वाचा आहेच, त्याच्यात काहीच शंका नाही आहे. तो आपल्याला पुढे काय अर्थार्जन आणि इतर काय रूढार्थांना आपल्याला सेटल करण्यासाठी तो आवश्यक आहेच, पण त्याबरोबर एक सक्षम माणूस आणि या देशाचा एक सक्षम नागरिक आपल्याला घडवायचा आहे जो शाळेत घडतो. तो शाळेतून आपल्याला घडवायचं असेल तर प्रत्येक छोट्या 1ली ते 4थीची शाळा असू देत, नाही तर ती 1ली ते 12वी पर्यंतची शाळा असू देत, तिथे आपल्याला ग्रंथालयं आणि मुबलक पुस्तकं या मुलांना उपलब्ध असणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. ती कशी करायची, त्यासाठी काय काय करता येऊ शकतं यावर विचार करू शकतो, पण ती असायला हवीत, ही मूलभूत आपल्याला संकल्पना मान्य असायला हवी. हा एक मुद्दा. आणि दुसरा एक शेवट करताना सांगते, ऊसतोड कामगार असतील किंवा खाणकामगार असतील किंवा विदर्भामध्ये आपण बघितलं तर कापसाच्या शेतीमध्ये मोठ्या प्रमाणावरती लहान मुलं कामं करतात. त्याचं मोठ्यांपेक्षा लहान मुलांना मिळणारा रोज हा जास्त असतो, कारण कापसाच्या बोंडातनं कापूस वेचणं हे नाजूक काम असतं आणि त्यासाठी लहान मुलं आणि ती सिन्सिअरली करतात. त्यांना ओरडाओरडा केला तरी ती घाबरतात, ती करत राहतात, ती काम टाळत नाही. या सगळ्या कारणांसाठी मोठ्या प्रमाणावर लहान मुलांचा वापर होतो. किंवा अशी अनेक जी वेगवेगळी क्षेत्र आहेत जिथे मुलं कामं करतात किंवा आई वडील स्थलांतरित होतात आणि त्या मुलांची राहण्याची सोयच नसते म्हणून त्या आईबाबांबरोबर शाळा सोडून निघून जातात. अशा अनेक परिस्थितीतली मुलं आत्ताच नाही तर वर्षानुवर्ष आपल्याकडे आहेत. आणि शाळा सुटण्याची प्रमुख कारणांमध्ये हे एक आहे की आई वडील स्थलांतर करतात किंवा आई वडिलांच्या मदतीसाठी मुलांना जावं लागतं. तर हे इतकं महत्त्वाचं कारण असताना आणि मोठा वर्ग यामध्ये सफर होत असताना आपण त्या मुलांसाठी काहीच विचार स्वतंत्र करत नाही आहोत की त्या मुलांची शाळा सुटूच नाही, म्हणजे त्यांचे आईबाबा स्थलांतरित होणारच आहेत हे गृहीत धरून आपण एक व्यवस्था निर्माण करणं आणि त्या मुलांना शाळेशी जोडलेलं ठेवणं, त्या मुलांना पटावरती खरोखर ते वर्गात उपस्थित असणं, यासाठी आपण काय करू शकतो
अशा वेगवेगळ्या बाजूनी आपण आपल्या शिक्षण पद्धतीचाच सगळा विचार आता करायला हवाय असं मला वाटतं. निर्विवाद एक गोष्ट या सगळ्या परिसंवादानंतर अभिमानाने सांगावीशी वाटते की वेगवेगळे प्रयोग करत आपल्या ठाणे महानगरपालिकेतल्या शाळांमधला निकाल हा अधिकाधिक चांगला लागतोय. यामध्ये तुम्हा सर्व शिक्षक वृंदाचं योगदान तर नक्की आहेच, पण त्याचबरोबर ठाणे महानगरपालिका या सर्व शिक्षक वृंदाला मदतीला घेऊन किंवा त्यांच्या मदतीला त्यांच्या पाठीशी उभी राहून जे वेगळे प्रयोग अंगीकारले जातात त्याचंही हे फलित नक्कीच असावं. मला वाटतं आजच्या या परिसंवादामधून आपल्याला काही वेगळ्या वाटा ढुंडाळण्याची एक दिशा जरी मिळाली असली तरी ते आजच्या परिसंवादाचं यश आहे असं म्हणावं लागेल. खऱ्या अर्थानं एक आगळं वेगळं काम एका वेगळ्या ठिकाणी करणारे दीपकजी नागरगोजे आज आपल्या या परिसंवादात सहभागी झाले. त्यांचे उपस्थित सर्व श्रोतृवृंदातर्फे मनःपूर्वक आभार. आपल्या ठाण्याचीच असून ठाण्यामध्येच एक वेगळा प्रकल्प उभा करणाऱ्या आरती परब यांचेही मनापासून आभार. यामिनी सप्रे आज आवर्जून या परिसंवादाला उपस्थित राहिले आणि त्यांनी त्यांच्या दृष्टिकोनातून काय घडायला पाहिजे हे आवर्जून सांगितलं. ते घडण्यासाठी आपण सर्वांनी योगदान द्यायला हवं. आपण म्हणजे केवळ इथे बसलेले आपण नाही, आपण सर्वांनीच. आणि तसं घडलं तरच आपल्या मनामध्ये जे आहे, आपल्याला अपेक्षित जे आहे तो बदल नक्की घडेल. केरळसारखं छोटं राज्य जर 100% साक्षर होऊ शकतं तर महाराष्ट्र एवढं प्रगत असताना त्यामध्ये निरक्षरांचं प्रमाण इतकं अधिक का, या प्रश्नाने आपण स्वतःहून जायला हवं. ते गेलो तरच या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत आपण पोचू. आणि म्हणून 40 वर्ष सातत्यानं, 40 वर्षापेक्षा अधिक काळ शिक्षण क्षेत्रामध्ये ज्यांनी मूलभूत बदल करण्याच्या दृष्टिकोनातून वेगवेगळे प्रयोग केले आणि त्या प्रयोगांना राजमान्यता मिळाली अशा ग्लॅडियस मॅडम आज या परिसंवादात सहभागी झाल्या. सर्वांचे उपस्थित सर्व श्रोतृवृंदातर्फे आणि ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं मनःपूर्वक आभार. या ठिकाणी आजचं विचारमंथनचं 9वं पुष्प संपतंय. पुन्हा आपण भेटूच 10व्या पुष्पात. तोपर्यंत सर्वांचे मनःपूर्वक आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.